couldn't I get it? Good morning, all of you. First of all, I welcome our today's university hall member, like coordinator for diploma in agriculture in Gopinathrao National Rural Development and Research Institute of Dr. Babasaheb Ambedkar Memorial University hall member, then coordinator for Krida Mahotsav 2014 and 2016, and also in charge of botanical garden department of botany, Dr. Babasaheb Ambedkar Memorial University of Ahmedabad. Different research project completed by them under UGC. Recently completed project entitled is in vitro multiplication in citrus reticulant to minimize the disorder citrus cleaning, and fund issued for the project 5,19,000. He also guided the students of three different university for PhD. First, Dr. Babasaheb Ambedkar Memorial University of Ahmedabad, then Sant Gadge Baba Amravati University, Amravati, then Jaipur University, Rajasthan. Under this guide sheet, one student completed PhD and six students are pursuing PhD. He organized plant tissue culture training courses and workshop at 14 different locations in Maharashtra for students. He set up a plant tissue culture laboratory at six different institutes like Yashwantrao Chauhan Institute of Science, Satara, Jizamata College, Buldana, Department of Botany, Dr. Babasaheb Ambedkar Memorial University, Aurangabad. He trained plant tissue culture syllabus for different courses under Dr. Babasaheb Ambedkar Memorial University, Aurangabad. He received number of awards during his working period, like Adarsh Shikshak Puraskar by Games International, Aurangabad 2016, Best College Professor Award by Times of India in 2012. Till today, he delivered 21 guest lectures at different institutes. He attended number of international and national conferences and presented paper over there. Locations like Bangkok, Sri Lanka, Satara, Nagpur, Hyderabad, India. He have 36 research paper publications in international and national journals. This is all about our today's guest speaker, Dr. N. B. Pandurai sir. Thank you. According to the Indian culture, we consider our case as a god. So I request to my sir, please felicitate Dr. Pandurai sir.
morning, all of you. First of all, it is my humble request that lights are in the way. मी तुमच्यापैकी एक आहे की पहिलं लक्षात ठेव, कारण की 1972 ते 1987 या कालावधीमध्ये मी कोल्हा गुंडीपूर या ठिकाणी लाल सामना झालेला आहे. आणि हे म्हणण्यात मला बरं वाटत झालं कारण आपल्याकडचं माणूस आणि सगळ्यात महत्वाचे आणि आधी चांगली गोष्ट म्हणजे कुंभरकर सर, मस्के सर आणि लबडे सर माझे पिढीचे कलिक म्हणून विद्यार्थी म्हणून आणि प्रवऱ्याच्या पाण्यामध्ये इतका दम आहे मी म्हणून म्हणजे म्हणतात ना की चाप तो मिळते की मी तकदीर बदलती आहे शर्त आहे उसे सलीकी शिकार अशाच्या म्हणजे मातीचं सुद्धा कशामध्ये सुद्धा रूपांतर होतं फक्त त्या शेप देणारे हात पाहिजे. टिश्यू कल्चर एक बहाण आहे ते या ठिकाणी येण्याचं ते तर शिकूच आपण किंवा ते सांगणार नाही परंतु कल्चर किती महत्वाचं आहे. कल्चर म्हणजे मराठीमध्ये आपण त्याला संस्कृती म्हणतो. ही संस्कृती तितकीच महत्वाची आहे आणि जर आपली संस्कृती जर आपण जपली तर आपण कुठल्या कुठं जाऊ शकतो याच्या बऱ्याच मी लेक्चरद्वारे मी उदाहरण देत आहे. कारण की छोटा यादही मी काही मोठं माइलस्टोन त्याच्यामध्ये अक्वायर नाही केलं परंतु एक त्याच्यातला यात्री आहे त्याचा आस्वाद घेतो अनुभव घेतो आणि एन्जॉय करतो शुक्रचं नाव घेतलं. आतापर्यंत 6 पिढी चुकल्याचं झाले त्याच्यामध्ये 4 जण प्लांट टिश्यू कल्चर्स आहेत त्याच्यामध्ये म्हणजे वेगवेगळ्या टिश्यू प्लांटवरती काम केलेली. नंतर मग जे काही काम होते टिश्यू कल्चरमध्ये तर त्याच्यातले जे काही अनुभव आहे तर ते या ठिकाणी शेअर करतो. नंतर जर या ठिकाणी पाहतो तर सगळ्यांचे प्रश्नार्थ चेहरे सगळ्यांचे की वाटेत बोलतो की गणेश आमचं काय होणार बऱ्याच जणांना हे असेल घटित होईल तुम्ही कारण ऍग्री झाल्यानंतर मग आम्ही पीजी करू पीजी नंतर पीएचडी होणार का जॉब मिळणार का अशा बऱ्याच जणांना शंका तुला असतात किंवा काळजी असते की काय होणार आहे. परंतु प्रवऱ्यासारखे किंवा जे काही इन्स्टिट्यूट आहे या ठिकाणी त्या इन्स्टिट्यूट मधून जर आपण जे काही स्किल घेतो आहे तर स्किल घेत असताना आपण कुठून आलो कोणासाठी करतोय आणि आपण जर चांगलं करू का फ्युचरमध्ये कारण की संधी भरपूर आहे. मी काय म्हणतो असं म्हटलं जातं की देणाऱ्याचे हात हजारो दुबळी माझीच होईल. खूप आहे भरपूर संधी आहेत आणि सगळ्यात मोठी संधी आपल्याकडे आहे ते अँड्रॉइड आपल्याकडे हातामध्ये प्रत्येक म्हणजे वर्ल्ड ऑडिओ म्हणतो मी इट इज वन ऑफ द बिगेस्ट ऑपॉर्च्युनिटी ऑफ गॉड. बऱ्याच जणांकडे असतील तर आमच्याकडे काही विद्यार्थी असतात तीन तीन विद्यार्थी तीन तीन वाटेपर्यंत चॅटिंग करतात त्याच्यामध्ये काय करत असतील मला माहिती बोलत असतील ते होतात जीवाचं मिळतं म्हणून पण ते जर तीन तीन वाटेपर्यंत त्यांनी जर अभ्यास करा कुठलाही कन्सर्ट घ्या ऍग्रीचा घ्या प्लांटचा घ्या टिश्यू कल्चरचा घ्या बायोटेक्नॉलॉजीचा घ्या डीएनए आरएनए ट्रान्सफॉर्मेशन ट्रान्झेक्शन काही घ्या कुठलाही कन्सेप्ट घ्या आणि त्याच्यात किस पाडावा तो ते ऍडवर्ड करा जीव लावा आणि समजून घ्या प्रत्येक शब्द एखादा ट्रान्सफॉर्मेशन आहे ट्रान्झेक्शन एम आर आय फक्त टाका त्याच्यावर तुम्हाला सगळी माहिती भेटेल आणि जोपर्यंत तो समजत नाही. आमचा एक मित्र आहे डॉक्टर दर्के तर जर वेळ मिळाली परंतु डीएनए जर असेल तर त्याच्यामध्ये फिजिक्स असतं केमिस्ट्री असतं बायोलॉजी असतं आणि फिजिक्स डीएनएचं फिजिक्स 5-5 तास शिकवतात डीएनए मागचं फिजिक्स किंवा त्याच्या मागची केमिस्ट्री 2-3 तास म्हणजे ते 18 डीएनए शिकवतो मग व्हॉट्सअप सुरुवात कशी केली
नोबल प्राइज मिळाले. तर यात भरपूर गोष्टी आहेत, सगळं आहे त्या ठिकाणी. परंतु कुठं जातोय आपण ती जर या ठिकाणी. आणि दुसरी गोष्ट आहे सांगायचं म्हणजे देणार मी अगोदर म्हणतो देणाऱ्याच्या हातात जाऊन तुम्ही देत जा. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. आणि घेता घेता येत नाही म्हणजे एक कृपी घेता घेता दानरूपी हात घ्यावे. मला माझ्या जीवनात मला अनुभव मी या ठिकाणचं उभं आहे. फक्त ते देण्याची वृत्ती असल्यामुळे देत जा तुम्ही शेअर काय. त्याच्यामुळं काय होतं की आपण जर दिलं तर दुसरे आजकाल तर अप्रोच कमी झालेला आहे विद्यार्थी मित्रांनो. यासाठी सांगतो की आपलं जे सर्कल आहे ना आपण सर्कलच्या बाहेर चर्चा करत नाही. मी इथपर्यंत काय म्हणत होतो की जे बोलण्याची माणसे या ठिकाणी हे आहे इथलेच गुणचे माणसं आहेत यांचे आहेत सर नाता आहे बाहेरचं सगळ्यांना माहिती असून किंवा रस्ते पण इथंच घर आहे सर महात्मा गांधी विद्यार्थी परिषद बोलायला होते ते जेव्हा भाषणाला उभं राहायचे तर तिथपर्यंत काय होते तर खाली उतरे पडत तर त्याची जी काय बोलायची वृत्ती होती देण्याची वृत्ती आणि कशा प्रकारे शब्द शब्दपेक कसा असावा संवाद कसा असावा कशामुळे मन काबीज करावे त्या भरपूर गोष्टी आहेत. आणि जर हा कॉन्फिडन्स जर आपल्यामध्ये आला तर मला नाही वाटत आपण कुठं टेक्नॉलॉजी राहू. दुसरी गोष्ट एक मागच्या महिन्यामध्ये इन्फोसिसमध्ये एक ट्रेनिंग केलं होतं त्या ठिकाणी ग्लोबल बिझनेससाठी त्यांचे सी एस आर ट्रेनिंग देत असतात टीचरसाठी आणि टीचर्सनी येऊन मग ते ट्रेनिंग विद्यार्थ्यांना द्यायचं असतं. कारण की त्यांचं म्हणणं असं की विद्यार्थ्यांचे जे फाउंडर कृष्णमूर्ती आहेत तर त्यांनी 10,000 रुपयापासून त्या इन्फोसिस सुरू केलं. जसं कर्मवीर बरोपाटण्याच्या जयंती आहे 22 सप्टेंबर येता येता मी दर्शन घेतलं जनता विद्यालयाची मुलं त्यांची प्रवास फेरी चालू आम्ही कधी काय त्याची फेरी काढली. तर जसा तो सी एस आर वापरला जातो लोक कल्याणच्या निधीसाठी तर तशा प्रकारे तर ते त्या निधीमधून टीचरला घेणे करत असत आणि टीचर येऊन विद्यार्थ्यांना सांगायचं. कारण ग्लोबल बिझनेस म्हणजे आता आपण या विशिष्ट एरात ग्लोबल नाही विश्वीकरण ज्याला म्हणतो आपण आपलं प्रोडक्ट म्हणजे बाहेर कुठल्याही देशामध्ये जातात तर आपण तिकडचं नॉलेज घेऊ शकतो आपण सुद्धा बाहेर जाऊ शकतो. एक साधं उदाहरण म्हणजे रेटमध्ये असताना आमचा एक विद्यार्थी फक्त 47% मार्क होते त्याला कोणतरी त्याला सांगितलं बाहेर फेलोशिप असतात म्हणून कमी झाला फेलोशिपसाठी आळ ते दिलं ना आणि म्हणजे जवळजवळ 2,300-400 गोष्ट आहे तर तेव्हा त्याला 47,000 फेलोशिप घेणं खर्च मिळाली. भरपूर ऑपॉर्च्युनिटी फक्त तुम्ही सर्च करा ऑपॉर्च्युनिटी भरपूर आहेत. आणि अजून अनेक आम्हाला प्राध्यापकांना त्याच्या तिप्पट पकडतात फेलोशिप मिळतात सगळ्यांना मिळणार नाही असं नाही पण काही जणांना तरी मिळत. आणि इतकं जरी हा संदेश कुणाच्या तरी पोहोचला तर मला वाटतं माझ्या लेक्चरचं पुढे तर लेटेस्ट मूळ वर्जन ऍडव्हान्स टिश्यू कल्चर जर टिश्यू कल्चर बघायचं असेल तर बऱ्याच जणांना माहिती आहे तुम्हाला टिश्यू कल्चर गतिमत टिश्यू कल्चर म्हणजे सेल कल्चर आणि सार्जन कल्चर म्हणजे पेशी होती किंवा झाडाचा पुढचा भाग सो इन पार्ट ऑफ द प्लांट सो इट इज अ सेल कल्चर तर कुठली एक सेल घेऊन तुम्ही कल्चर करू शकता सर किंवा बंच ऑफ सेल घेऊ शकता ज्याला आपण आणि मग बंच ऑफ सेल तर आणि ऑर्गनाइज मास प्लांट पार्ट तर कुठल्याही याचं कल्चर करून तुम्ही त्याला वाढवू शकता. आणि हे करत असताना डिफाईन करत टिश्यू कल्चर मीडिया लागतो आणि त्यातील दोन्ही इन विट्रो कंडिशन तर ही प्रत्येक गोष्ट मी तुम्हाला जे काय रेस्पॉन्ड आहे त्याच्यामध्ये टिश्यू कल्चर मीडिया प्रत्येक गोष्ट सांगत आहे की वेळोवेळी तसं वेळ त्याचा तर सो दिशा विक्रो हा तुम्ही बऱ्याच जणांना प्रश्न असतात ह्या जे रिलेटेड मुद्दे ऍग्रिकल्चर तर तुम्हाला माहिती सीडी जमिनीमध्ये जर सीड लावलं एक सीड लावलं तर एक झाड मिळतं आपल्याला मग सीड पासून जर झाड मिळत असेल तर टिश्यू कल्चरसारखं उपयोग करायचं काय कारण बेसिक प्रश्न इन्फ्रास्ट्रक्चर कशासाठी बिल्ड करायचं पण त्या ठिकाणी दुसरी बाजू टिश्यू कल्चर ती सांगत की इन केस ऑफ द्राक्षामध्ये एक टोन घ्या तुम्ही ऍट द एंड ऑफ द इयर यू कॅन प्रोपगेट ऍट द एंड ऑफ द इयर यू कॅन प्रोपगेट ऍट लीस्ट 5 लाख प्लांट्स वर्षाच्या शेवटी कमीत कमी
एका दोन पासून तुम्ही 5 लाख झाड तयार करू शकता, तर एका सीड मधून तितके करू शकता का? नाही, नॉट. सो दॅट इज वाय दिस इज द इम्पॉर्टन्स फॉर दिस इज द वन ऑफ द इम्पॉर्टंट ऍस्पेक्ट ऑफ प्लांटिंग कल्चर. सेकंडली परत आपण एक लागून एक उदाहरण देईन तुम्हाला. झेंडू सगळ्यांना माहिती ठीक आहे, त्यांचं पाठवल्याकडे त्यांच्यातच इराक्या झाडा होता, फुलासाठी वगैरे घ्यायला आपण वापरतो त्या. But you may know also that this tentacles yields the thymines. Thymines yields the arachnoids, and these arachnoids are there. They have been utilizing mosquito dependent by that's what the margin over there is a big threat in Madara today. And then it is good lava. But I'm going to buy it. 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 आता आजकाल जर लावणं समजत त्या ग्रोथ मध्ये पिका काढतात, मग काय झालं माहिती पण मॉस्किटो डिपेंड करण्यासाठी ते हॅपीली तरी त्यांनी युटिलाइज उशन एक्सटेंडेड फ्रॉम द रूट्स ऑफ दॅट दॅट पॅरेसिट सिरेट. आणि जर नॅचरल कंडिशन मध्ये लावायचं तर आपल्याला भरपूर झेंडू 2-3 एकर लावावं लागेल, त्याचे रूट आपल्याला कट करावं लागते, नंतर त्याचे काढायचे. इन्स्टेड ऑफ दॅट यू कॅन कल्चर दे विद लॅब 10 बाय 10 किंवा 20 बाय 10 लॅब आहे, आणि त्या कल्चर मध्ये तुम्ही फक्त कल्चर जरी केलं तरी इतकं वर्षभर जितकं नाही करू, तितकं एक महिन्यावर तुम्ही ते रूट कल्चर करू शकता. मग इतकं जर पोटेन्शियल त्याच्यामध्ये किंवा अजून एक आता ऍग्रिकल्चर रिलेटेड से फॉर एक्झाम्पल यू कॅन हॅव बनाना. बनानाचं सगळ्यांना माहिती की जेलचे वगैरे वगैरे बरेच तिथे बनानाचं मल्टिप्लिकेशन करतात, टिश्यू कल्चर करतात. त्याच्यामध्ये एक टोन घेतला तर महिन्याकाठी 21 मल्टिप्लिकेशन होतात, तेच 21 जर मल्टिप्लाय करत गेले तर तुम्हाला वर्षभरामध्ये निरंतर 10-20 हजार एका प्लांटची तुम्ही मल्टिप्लाय प्रॉफिटबल तयार करू शकता. आणि खर्च किती आहे, जर खर्च जर पाहिला खर्च वजा झाला, एक एक झाड तुम्हाला 2-2.5 ते 2 रुपयाचे तुमची वाटते, आणि बाहेर बाजारामध्ये 12-15 रुपयात तुम्ही विकू शकता. आणि एक त्याचंच उदाहरण म्हणजे आमच्या मित्र तुषार शिंदे ते साताऱ्याला असताना डिप्लोमा झाला होता तो, आणि त्यांनी डिप्लोमा झाल्यानंतर त्या कृषी प्रदर्शनामध्ये केळीचे झाड पाहिल्यानंतर त्यांना वाटलं की बी करू नये, तर जर याच्यामध्ये पोटेन्शियल असेल तर वाशू नका दूर द्या. ते त्यांनी मग 1-1.5 वर्ष लागलो डिप्लोमा जरी आपल्यामध्ये सायन्सचा कुठलाही बेस नव्हता, सगळे इन्स्ट्रक्टरचे जाऊन की लागलो होतो, तर 20 बाय 20 एक छोटीशी लॅब तयार केली त्यांच्या डोंगराच्या याच्यात सापडायला. असे 2 वर्ष केलं नाव त्यांचा टर्न पर्यंत 20-30 कोटीचा टर्न आहे, फक्त 10 माणसं काम करतात त्याच्याकडे, आणि त्याच्यावर पिशू कल्चर करतात पाय. त्यांच्याकडे कल्चर करण्यासाठी त्याला लिरिक्स किंवा एक्सपर्ट म्हणतो, दे आर नॉट दे आर लिटरली इलिटरेट, दुसरी तिसरी किंवा चौथी पाच नसतील, पण त्यांना ते सांगितलं ह्या कॅनमधलं इतकं रिक्त घ्यायचं, ह्या कॅनमधलं इतकं रिक्त घ्यायचं, सबकल्चर कसं करायचं त्यांनी त्यांना ट्रेनिंग दिलेलं आहे. कंटॅमिनेशन येत नाही हे त्यांना कशामुळे येत नाही हे त्यांनी सायंटिफिक त्यांना सांगून दिलं आहे. त्याच्यामुळं टिश्यू कल्चर करणारा वेल ट्रेन असावा किंवा उच्च दूषित विद्या उद्दूषित असावा असं काही नाही, तर त्या ठिकाणी टेक्निक महत्वाचं आहे. आणि ज्याला हे स्किल व्यवस्थित आलं इन विट्रो कल्चर तर तो व्यवस्थित करू शकतो, या हा एक बेस आहे. तर आता टिश्यू कल्चर कशासाठी करायचं तर जे अगोदर पहिल्यांदा आपण पाहूया जस्ट लाईक भगवान विष्णू धन्वंतरी मेडिसिनचे आपल्याला भरपूर हे आहे, जे काय 4-5 हजार वर्षापूर्वी आपल्या त्याची बेस आहे तर मेडिसिनचा. आणि जस्ट आपण म्हणत असतो की मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वज मंगलम पुंडलिकाक्ष मंगलायक धन्वंतरी ते आपल्याला यायला पाहिजे. मी काय असं शिकत गेलो कारण की आपण मी अगोदर कल्चर म्हणून कल्चरची आपली नाम पुटाळले पाहिजे. तो येताना कोर्समध्ये मी विद्येचं सरस्वती वाचलं तुमच्यानंतर भरड्यात दिलेलं या अभ्यंतार्थ त्या शूद्र वस्त्रावर या विनावर दंड मंडित करायची अश्विन पद्मासना त्या ब्रह्माची प्रशंत्याची कृती दैवे सदामृतिका सामान पाहतो सरस्वती भगवती विशेष करण्यावर. तुम्ही म्हणताल की विश्वकल्चर म्हणजे हे कुठून आलं, तुम्ही जो जोपर्यंत तुमच्या मॅथॉलॉजीमध्ये तुमच्या संस्कृतीमध्ये जोपर्यंत तुमचा भेद नाही तर बाकी सगळ्या गोष्टी फेक आहेत. त्याच्यामुळं तुमच्या संस्कृतीशी कल्चरशी नापक्की असायला पाहिजे, तुम्हाला भरपूर काही शिकायला मिळेल, आणि तेच हे आयुर्वेदाचं नॉलेज आहे. तेच प्रयत्न तर या ठिकाणी जर जे काही फेवरेट आहे तुमच्या विजय लोकांकडे
that how it has been commercialized. जर फॉरेनचे लोक यायचे त्या ठिकाणी पाच पाच दहा लाख लाखांचे क्रेडिट वगैरे करून जातात त्या ठिकाणी आणि दे आर अर्निंग अ लॉट ऑन द बेसिस ऑफ वन ऑफ द आवर स्टुडंट इज देअर हे हॅज वर्क ऑन कास्टर फिटनेस त्यांना मधुपर्णी ज्याला म्हणतात त्याच्यावरती काम केले त्या म्हणजे त्याचं नॅचरल इन्सुलिन सिक्रेट होतं ते मधुपर्णी खाण्यानंतर तर अशा प्रकारे तर सो मेनी प्लांट्स आर देअर विच आर देअर इन द नेचर आणि या आयुर्वेदाचा त्यांनी उपयोग करून घेतला आहे तर धन्वंतरीचं काम म्हणतो की इम्पॉर्टन्स काय तर आपल्या बातमीमध्ये आपल्या माहिती प्लॉट पृथ्वी चराचरचा हे आहे सांगायचं इतकंच की फक्त ते पण चराचरचा निर्माता आहे आता निर्माता आहे म्हणजे आजकालच्या याच्यामध्ये कसं घ्यायचं आपण त्याचं सध्याचं महत्व काय तुम्ही पहा एखाद्या दवाखान्यात गेल्यानंतर तर बरेच जण काय असतात ज्यांच्याकडे कमी पैसे ते छोट्या दवाखान्यात जातात ज्यांच्याकडे भरपूर पैसे तर ते स्पेशलिस्ट सुपर स्पेशलिस्ट कडे जातात नाही की म्हणजे एखादा सर्दी झाली त्याचे एक रुपयाची गोळी फक्त बघून बसतो जे काही जणांना काढा देऊन बसतात आणि तेच त्या ठिकाणी ज्यांच्याकडे आहे म्हणजे आणि ते सुपर स्पेशलिस्टकडे जातात तो 2-3 लाखाचा कापतो आणि नंतर त्यांनी ज्या खर्च झाला त्यांना वाटतं बरं वाटतं आपण चांगले राहतात इतकं असून सुद्धा सायन्स प्रगत होऊन सुद्धा मी म्हणतो की स्टेज कम्स त्या ठिकाणी सुपर स्पेशलिस्ट सुद्धा म्हणतो की आता हे माझ्या आटोक्याच्या बाहेरचं आहे मी पुढे निदान करू शकत नाही आणि तो जीओ केली होतो त्या ठिकाणी जीओ केली मीन्स गॉड ओनली नो इज कॉम्प्लेक्शन ऑफ आवर बॉडी डोळी गाठून दिले ना कान इकडे सर्व कॉम्प्लेक्शन आपले डोळे भेगाने ब्रेन इथं नाही दिलं दिला ब्रेन म्हणजे व्यवस्थित राहावं कॉर्डिनेशन बॉडीचं पार्ट दिसतं आपल्याला परंतु कशा प्रकारे कॉर्डिनेट बिघडवून कुठलं कोणत्या ठिकाणी हे केलेलं आपल्याला अजूनही त्याचा ताण पत्ता लागलं नाही इतकं सायन्सच्या स्टडी होऊन सुद्धा त्याच्यामुळे बरेच असे आता मनोर पडेल काय कमी काय परंतु तिकडून अमेरिकेतून आले तिकडून अजून याच्यामध्ये आले तर बऱ्याच जणांचे आपण उदाहरण घेऊ शकतो तर सो पैसे जरी आपल्याकडे ते आपल्याकडे आणि सगळ्यांनाच आयुर्वेदामध्ये लागतं असं नाही परंतु कॉम्प्लेक्सेस तितकेच आहे आणि त्याच्यामुळं आणि हे जिओ की याच्यामुळं आपल्याला सुद्धा त्याच्यामध्ये संधी आहे तुम्ही म्हणतात आम्ही ॲग्रिकल्चर पण बायोटेक शब्द आहे त्याच्यामध्ये आणि बायोटेक शब्द याच्यामध्ये म्हणजे मी अजून माझ्या विद्यार्थ्यांना जेव्हा सांगतो तेव्हा सांगतो की अजून छटाभर रिसर्च झालं छटाभर म्हणजे 50 ग्रॅम सुद्धा अजून कुठे रिसर्च झालं नाहीये एका प्लांटवरती 5 सुद्धा विद्यार्थी पीएचडी होऊ शकतात एका प्लांटवरती कोणतंही घ्या एका प्लांटवरती 5 विद्यार्थी पीएचडी होऊ शकतात तर मग प्लांट किती आहे किती झाडे किंवा मागचे हॉर्टिकल्चर प्लांट किती किंवा अजून एक लायब्ररीमध्ये करत मागच्या वर्षी आता सायंटिस्ट सुद्धा सध्याच्या ते म्हणे आमचा प्रोजेक्ट घ्या आमच्याकडे ब्रिटिश पीडी वगैरे असतात ते म्हणजे आम्हाला प्रोजेक्ट द्यायचा मी म्हणतो बाबा ठीक आहे काय घातलं नाही मग सर ते काढ्या म्हणजे की मागच्या वेळेस बऱ्याच जणांना माहिती की बोंडाळीचा प्रकार आला ठीक आहे बोंडाळी वगैरे माहिती तुम्हाला गेलो कर पार्टी करते वगैरे नंतर ब्रिटिश कॉटेज द्यायचं भरेट प्लेस रिलीज झाले नंतर मग आपल्याकडं तर सायन्स पार्क किती म्हणजे मी म्हणतो की दुबळं आहे असं म्हणजे यासाठी सांगेल की जेव्हा बीटी टेक्नॉलॉजी आपल्याकडे इंट्रोड्यूस झाली तर त्या बीटी बरोबर रिफ्युजिंग क्रॉप बाहेर लावणं गरजेचं आहे किती शेतकरी दादांना त्यांच्या त्या सीडवाल्याने सांगितलं की बाबा तुम्ही रिफ्युजिंग क्रॉप लावा त्याला हेच माहीत नाही की रिफ्युजिंग क्रॉप काय असतं कारण की शेतकऱ्याचे मुलं जे असतात ते शिकतात ते शेतात जात नाही आणि मग वडील जे शेतकरी दादा असतात त्यांना सांगितलं असतं की बाबा 10 लिटरमध्ये तुम्ही 50 एमएल टाका त्यांना काय वाटतं 50 एमएल टाकलं तर थोडंच होईल 100 एमएल टाकलं म्हणजे 50 एमएल महिन्यावर फवारणी करायची नसते तर ते 100 एमएल टाकलं तर 2 महिने फवारण्याची गरज नाही त्याच्यामुळे ते काय करतात त्या ठिकाणी 100 एमएल टाकतात त्या ठिकाणी एक स्प्रे करून जातात परंतु याचे जे व्हायला लागलं काय ते डिसीज रेझिस्टन्स कॅपॅसिटी आपलं कोणताही मायक्रो ऑर्गॅनिझम असेल फंगस असेल काय असेल ती वाढत चालली आणि ती वाढल्यामुळे काय झालं तशाच प्रकारे गोंधळाचं दिसतं की रिफ्युजिंग क्रॉप लावलं नाही न लावल्यामुळं ते सुरुवातीला मरत असेल ती परंतु नंतर ती रेझिस्टन्स होत गेली
आणि आजच्या इतकी रिजेक्शन झाली कुठलाही फायदा नाही, कारण ते बीटीचा जुमात नाही, तर तसंच प्रकार होतो या ठिकाणी. तर अजूनही मी म्हणतो ना भरपूर पोटेन्शियल यासाठी की विद्यार्थ्यांमधलं ज्या काही व्हरायटी आहे तर त्या सर्व काही 100% स्वीकार नाही आहेत, मग त्याच्यामध्ये तुम्ही रेप्युटेशन बिल्डिंग करा आणि त्याच्यातून अजून जर काही नवीन जर व्हरायटी तुम्ही डेव्हलप करू शकता तर ते प्रोजेक्ट आणि अशा प्रकारचे किंवा जे काही सध्या क्रॉप आहे तुमच्याकडे त्याचं क्लिनिक तुम्ही बॅकक्रॉस काढता, बॅकक्रॉस मधून जर वेगळा जर काही जर जो वाईल्ड जिनोम मिळाला वाईल्ड जिनोमवर त्याला क्रॉस काढा, पुन्हा जे काही जीन्स आहेत जे एक्सप्रेस झाले नाही तर जीन आतापर्यंत आले नाही ते जीन आता एक्सप्रेस होऊ शकतात आणि तुम्हाला जास्त डिसीजेस मिळत हे सुद्धा रिसर्च एक आहे गेले. त्याच्यामुळं विनाकारण म्हणजे ट्रान्सजेनिक प्लांट नवीनच आपण जीन तयार करून त्याच्यात टाकू त्याच्यात 2 करोड रुपये खर्च आला तरी चालतो हे न करता तुम्ही जर ह्या जरी बेसिक गोष्टी करून जरी झालं आतापर्यंत पाहतो ज्यांना त्यांना नोबेल प्राईज मिळेल तर सुरुवात त्यांची बेसिक पासून असते. त्याच्यामुळं माणसाने शेवटपर्यंत जमिनीवर जावं आणि जर आपल्या मातीचा जर आपल्या मातीचा जर विचार केला तर ते माती सुद्धा खूप उत्तर आहे. एक शिवशंकर म्हणतो की जे मदरसा आहे साठी त्याला मैदाना नाही, जे मदरसा आहे मदरसा म्हणजे आपलं कॉलेज किंवा शाळा असं काय जे मदरसा आहे साठी त्याला मैदाना नाही त्या मिट्टी बट मिट्टी से तिरे बनायचे मिट्टी से तिरे बनायचे असते तर या ठिकाणी म्हणजे फक्त माती चांगले बनवले जातात. त्याच्यामुळे ही जी शाळा तितकीच पवित्र आहे सो दॅट इज वेल्ड ग्रुप फॉर दॅट. तर हे आपण टिशू कल्चरबद्दल निरंतर बदलतो आणि ही परंपरा आपल्याकडे आहे अजूनही बरेच जण आज वैभव असतील किंवा काहीतरी झाडापाल्याचा औषध देत असतील मी सुद्धा याचे औषध देत असतो. आय युज टू डू फाईल्स होते ज्याला गोळ्या म्हणतो बऱ्याच जणांना घृणा वाटते त्याची पण जेव्हा मी डाटा कलेक्ट केला मुंडे एक प्रोजेक्ट मी प्रेझेंट केला होता आपल्याकडे त्या ठिकाणी 40-50% पॉप्युलेशन आहे ज्या सफरिंग फ्रॉम पाईल्स आणि बाहेरच्या देशामध्ये 60-70% पॉप्युलेशन सफरिंग फ्रॉम दॅट पाईल्स. वन ऑफ माय स्टुडंट प्रोफेसर आनंद दुसऱ्या विद्यार्थी यामध्ये काम करतो त्याला सुद्धा पुन्हा हा प्रॉब्लेम दिला कारण की त्याच्यामध्ये मागची इन्फ्रास्ट्रक्चर आणून दिला नव्हतं तर पुन्हा त्या प्लांटवर काम करतो. प्लांटचं नाव आहे गलिकंडन क्रिकेट त्याला नाव आहे बेडसिंगी. आतापर्यंत कमीत कमी 7,000 पेशंट कमीत कमी 7,000 पेशंट घेतले आणि ते फक्त मी पारा देतो झाडाचा पारा देतो म्हणजे त्याला आणि झाडाचा पारा म्हणजे इट इज द पॉवर ऑफ द प्लांट. झाडाच्या पाल्यामध्ये किती ताकद आहे तर कोणी एक छोटंसं देणे सांगणारे आपण पुढे जाऊ एक 100 ग्रॅम पाला देत असतो मी 4 दिवस सकाळ संध्याकाळ घ्यायचे त्यांनी केवढा पाला देत असतो म्हणजे त्यांनी फेकून देऊन 50 रुपये आपण घ्यायचे पाला फेकून देऊन 50 रुपये घ्यायचे 100 रुपये घ्यायचे त्यांनी कोणतं फेकून देणार नाही 4 दिवस सकाळ संध्याकाळ दह्याबरोबर घ्यायचे त्याच्या असतं किंवा सूज वगैरे असतील चौथ्या दिवशी गायब आणि त्याच्यासाठीच बऱ्याच जणांना माहिती काही जण औरंगाबादला डॉक्टर ढंभेरे कमलनगरबाजीचा हॉस्पिटल त्यांनी ट्रीटमेंटसाठी जातात ट्रीटमेंट एक इंजेक्शन 4,500-5,500 पेशंटच्या एक इंजेक्शन देतो बाबा तो नंतर मग गेल्याबरोबर ब्लड अनालिसिस करतो 1,500 एंडोस्कोपीसाठी 1,500 आणि जर त्याला होतच त्याला सांगायचे काय कुत्र चावलं आहे आणि त्याला म्हणायचं बाबा काय चावलं तुला आता तो म्हणतोय ना कुत्र चावलं पण कुत्र चावलं ना मग त्याला ब्लड अनालिसिस करायची काय गरज आहे पुढचं ट्रीटमेंट सुरू करा तुम्ही नाही कारण 1,500-3,000 रुपयाला पडतात मिळतो मग गरीब लोकांचं काय सगळ्यांकडे पैसे आहेत ते कुठे 100-150 रुपयाचे काहीतरी उघड उघड औषध घेतात इव्हन त्यांच्याकडे ज्यांनी ट्रीटमेंट घेतलं तसे 2-3 पेशंट त्यांच्याकडचे नीट केले कारण की दॅट इज नॉट द थेरपी जस्ट थेरपी पिकेसाने जसं आपण मातीला पिके करतो छिद्र पाडतो तशा प्रकारे त्याच्यानी थेरपी त्यांच्याकडे तरी पिके काढतात छिद्र मोठं पाडतात ते जे काय ऑब्स्ट्रक्शन काढून टाकतात 4-5 लिटर रक्त जातं ज्याचं ऑपरेशन आहे त्याला भूल दिली जाते अनेस्थेशिया त्याला काही समजत नाही गुगला काय झाला म्हणून शेवटी जो बाहेर येतो विकनेस वाढते त्याला डिस्क्रिप्टिव्ह आणि मग 2-3 वर्ष बरं वाटतं पण आपण ते थेरपी सांगत नाही किंवा पुढे जाऊन भविष्यात होऊ नये त्याच्यामुळे काय ते काही सांगत नाही त्याला तर असं सायन्स आहे आपल्याकडे किंवा अजून एक स्टुडंट यासाठी सांगतो कोर्ट
yet can 50% population, yet can leading sector more than that. आमच्याकडे विद्यार्थी आमच्याकडे 50 विद्यार्थी आहेत जे फर्स्ट इयरला असतात त्याच्यापैकी म्हणजे 50 पैकी 34-35 विद्यार्थ्यांनी म्हणजे फुले असतात प्रोजेक्ट ज्या केले माय स्टुडंट इन द वर्किंग ऑन गोलियो द सुपर पॉवर ज्याला मराठीतून त्याला धडारा मुलांना कळ लागली यासाठी सांगतो की एकदम गरमी चालली त्याचा जर वसा घेणार ते आपण पण एकदम गरमी जर वसा घेतला तर मी म्हणतो आता माझं माझं नेचर सफल झालं तर कळाली त्याला कधरी म्हणतात आणि मराठीमधून दुसरे संस्कृत नाव आहे त्याला अग्निशिखा तर फोटो आता पण आता कधी या ठिकाणी रिझर्वेशन म्हणजे त्याच्या बाजूला कळाली झाला आहे त्या ठिकाणी त्याचं जो ट्युमर कळाली का म्हणतात त्याला नावो डे सुपर सुपर स्टँडर्ड हॉस्पिटल ते आपले प्रवाहित 5-35 कोणाकडे आपण घडतो नगरचा भरपूर मोठमोठे दवाखाने असतात आणि बायसर बाळपणासाठी गेले आहेत तर पहिलं आपल्याला धक्क्यापासून की सिझेरियन करणार आणि जे प्रायव्हेट हॉस्पिटल आहे तर त्या ठिकाणी सिझेरियनची 80% त्या ठिकाणी घ्या खात्री आहे सिझेरियन करणार तू म्हणतात सर असं का म्हणतात बिकॉज माहितीचं म्हणजे देखील बिझनेस बरेच जण खूप आहेत असे डॉक्टर कळमजी कारण खूप कमी आहेत कोणाचं बाय याच्यामध्ये आहे कोणी भाऊ वगैरे आपले डॉक्टर तर कृपा करून काही लावून पुन्हा काही घेऊ कारण की काहीतरी दवाखाना जर केला तर त्या 2-3-4 कोटीचा सुपर सगळं वेल इन्फ्रास्ट्रक्चर आपल्या दवाखाना असतो त्यांचं जे काही हप्ता असतो 30-40 कामाचा हप्ता असतो पण त्या हप्ता मिळून ते स्टाफचं सगळ्यांचं पेमेंट करायचं म्हणजे पैसे येणार कुठून आणि त्यांनी जर 5-10 लाख रुपयाच्या गोळ्या दिल्या तर 50-1 लाख रुपये महिन्यात कमावणार कुठून मग कमाण्यासाठी काय आणि तर कळावे असं पाहते तर म्हणजे 5000 वर्षापासून ते झाड तर त्याचं जे काय त्या कंद असतो त्याची पीएचडी केली जाते विद्यार्थी आकडे डाऊन पीएचडी आपल्या समोर तर पिठात पाठते कॅपेसिटी कॉन्ट्रॅक्शन कॉन्ट्रॅक्शन करतं ते आणि तुमची नॅचरल डिलिव्हरी करतं इट लीड्स टू नॅचरल डिलिव्हरी नॅचरल डिलिव्हरी केली तर डॉक्टरचे कोण पाहिजे करतात कारण की आमची मोठी मुलगी आता 12 झाली सायन्सला तर तिच्या वेळी आमचे मिसेस नावरला शाळेवर होत्या प्रायमरी टीचर तर ते 3 किलोमीटर पायी आल्या थांबेटे म्हणून दवाखाना इसरा मुलं त्या दवाखान्यात गेल्या आणि 5 मिनिटात लेबर सेट झाल्या आणि 10 मिनिटाचा नॅचरल डिलिव्हरी झाली मग दुसऱ्या सेकंड टाईम जेव्हा डिलिव्हरीसाठी हे केलं 4 वर्षानंतर थांबेटेकडे गेलो भरोशाचा डॉक्टर मग ते सांगितलं की बाबा अगोदर चेकिंग वगैरे करावं लागतं आजकाल जर गेलं तर डॉक्टर म्हणतात बेड रेस्ट सुरू करा आणि बेड रेस्ट जर सुरू झाली तर इट लीड्स टू सिझेरियन तर काय हे सांगण्याचा उद्देश इतकाच की ढोळसपणे पहा काय होते ते आणि आपली आई आजी त्यांना विचारा तुम्ही त्यांचं कधी सिद्धे करतात काही की जर तुम्ही ऐका असं 10-10 लिटर राज्याचे पण कधी सिझेरियन झालं नाही का केलं नाही कारण ते शेवटपर्यंत काम करत होते सकाळपासून संध्याकाळी काम करतात मसल स्ट्रॉंग आहेत त्यांच्या खाणं पिणं व्यवस्थित आहे कुठलं बीपी लो होते त्यांना त्यावेळेस माहितीही नव्हतं बीपी किंवा हुरुळ काय असतं आणि अजून मी ते म्हणतात आम्हाला काय माहित नाही मग असं असताना जर नॉर्मल होतं असं मग तितकं सायन्स प्रगल्भ होऊन सुद्धा असं का होतंय तर डॉक्टरांचा चेतनपणा आणि आपलं त्या ठिकाणी डोळ म्हणजे डोळसपणे न मानण्याची युक्ती या 2 गोष्टी त्याला कारणीभूत आहे आणि एवढं जरी आपल्याला व्यवस्थित कळलं म्हणजे मी मुलींनंतर पाहून सांगतो तुम्हाला गरज नाही कारण किंवा असो तुम्ही 50% तुमचा सुद्धा वाट आहे पुढे जायचं पुढे काही जायचं बरे तर आमच्या जवळच हे आहे त्याला सरळ म्हणून असतो औरंगाबादचा घाटी दवाखाना तिथे सरळ तुम्ही घाटीच्या दवाखान्याला न्या तिथं 100% त्या ठिकाणी नॅचरल बरं होतं तर अशा प्रकारचं तसे प्लान सार आवडतो ज्याला गोरिओचं सुपर करतो सो मी प्लान सार देते आणि उलट घ्या तो वेल काम दिस प्लान आणि दिस प्लान सार देते आपण युटिलाइज पार्ट ऑफ युअर वेलफेअर ऑफ युनिट अँड दॅट इज वाय आपलं जे कल्चर आहे किंवा संस्कृती इतकी महान आहे पण बरेच जण भडकून जे असतात तिथे त्याला बदनाम करत असतात पुढे जाऊन आपण त्याचे उदाहरण सांगतो तर आपण इशू कल्चर बोलले प्रिन्सिपल पाहिलेला दिस वेगळ्या मेडिसिन नेक्स्ट अजून एक सांगायचं या ठिकाणी ज्यांच्या घरामध्ये लसूण कांदा वगैरे भरपूर खावा लागतो आदळ वगैरे तर मी म्हणतो 100% गॅरंटी आणि आता सध्या लसूण
तीस रुपये चाळीस पन्नास रुपये किलो आहे. जातकाचा जर लसूण दिसला गाडा तर दोन तीन किलो घरी विकून घेऊन चालला घरामध्ये चांगला येईल, हार्ट अटॅकचा किंवा प्रॉब्लेम होत नाही. आणि सध्याचं जनरेशन पास जे काय शरीर सुद्धा नोकरदार होते, जे कधी नऊ वाजून दहा वाजून उठत नव्हते, आता त्या मरणाच्या भीतीनं सकाळी पाच वाजता उठून रनिंग करतात. ते तुम्ही पाहिलं असेल ते मरणाच्या भीतीनं पाच वाजता रनिंग करतात. मग जे जर उठून जर घरात काम जरी केलं तरी करू शकते ते, परंतु नाही करत ते. तर त्यासाठी सो दिस आयुर्वेदा इज इम्पॉर्टंट प्रिन्सिपल्स ऑफ आयुर्वेदा सांगते त्या रिपोर्टने. सो अँड सेकंडली आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग वापर आपल्याला बायोडायव्हर्सिटी म्हणजे जैवविविधता म्हणतो आपण. आपण बायोटेक्नॉलॉजी या ठिकाणी तुमचं ऍग्रिकल्चर बायोटेक्नॉलॉजी असेल तर इथे मी प्लांट बायोटेक्नॉलॉजी फार कुठेही असेल त्या ठिकाणी, पण देर इज नो बॅरियर नॉवडेज. आजकाल त्याच्यावर बॅरियर नाही, कारण की सुपर स्टेटमेंट तरी आपल्याकडे व्हायरल इन्फेक्शन झालं तरी तो दवाखाना येऊ शकतो. बाहेर करतो प्लांटचा आपला जंगल आपण तरी ते त्याच्यावर करू शकतात. तर नॉवडेज देर आर नो बॅरियर. मी जरी प्लांट बायोटेक्नॉलॉजी आखलो किंवा टिश्यू कल्चरच आखलो, पण मला जीन क्लोनिंगसाठी ऍग्रो बॅक्टेरियाचा उपयोग करणं गरजेचं आहे. आय विल द ऍग्रो बॅक्टेरियम फॉर द ट्रान्सफॉर्मेशन, ठीक आहे. तेव्हा त्याचं पाच मिनिट काढून त्याच्यामध्ये द जीन विच इज टू बी प्रोड्यूस मला जो टाकायचा तो त्याच्यामध्ये टाकून रिइन्सर्ट करून मी त्याला इट विल बी एक्सप्रेस अँड देन इट विल गो फर्दर. तर त्या ठिकाणी फक्त एचएसी मॉडेल विचार करून चालणार नाही, की फक्त प्लांट्सच नाही तर मला जीन ट्रान्सफॉर्मेशनसाठी ऍग्रो बॅक्टेरियाचा जो जंतू आहे बॅक्टेरिया तो त्याचा सुद्धा स्टडी करून देते. त्याच्यामुळे सो दॅट इज आय हॅव टू गो फॉर दॅट. सो दॅट इज माय बायोडायव्हर्सिटीचा जोपर्यंत आपण गोल्स पण पाहत नाही बायोडायव्हर्सिटी तर बायोडायव्हर्सिटी. सो बायोडायव्हर्सिटी डायव्हर्सिटी आपण ते आवडत. सो आज जे काय हे जसं तुकाराम जगदूर म्हणतात की हे विश्वची माझी घर जे काय चराचर आहेत त्या ठिकाणी ते सगळे माझे बंधू आहेत, कारण की प्रत्येकाचा कुठे ना कुठे उपयोग होतो. आपलं घर जरी असलं तरी त्या इकोसिस्टम त्याच्याकडे कुत्र असतं मांजर असतं चावळा असतो चिमणे असते सगळे राहत असतात. काय देते कॉर्डिनेशन नेटवर्क कॉर्डिनेशन त्या ठिकाणी त्याच्यापासून आपल्याला इकोसिस्टम डायव्हर्सिटी या डायव्हर्सिटी त्या ठिकाणी प्रत्येकामध्ये म्हणजे कम्युनिटी पार्क. आता आपल्याकडे रेनफील्ड एरिया आहे, काही ठिकाणी भरपूर पाऊस पडतो पण त्या ठिकाणचं पॉप्युलेशन त्या ठिकाणी झाडांमध्ये मिळतात ते वेगळं आहे. किंवा अजून छोटं उदाहरण सांगेन की मागच्या आठवड्यामध्ये आय वॉज ट्रॅव्हल एक प्लांटसाठी जवळजवळ 500 ते 600 किलोमीटर मी ट्रॅव्हल केलो. वन ऑफ आवर स्टुडंट इज वर्किंग ऑन टाका मॅनेजमेंटला, ते ज्याला भुईकंद म्हणतात भुईकंद म्हणतात त्याला. आता ते भुईकंद तो मिळतो आंबा बर्व्याच्या जंगलामध्ये. आंबा बर्वा म्हणजे बुलढाण्याच्या पलीकडे पुन्हा जो 150 किलोमीटर पुढा आहे जो बाय ड्रायव्हिंग करत तिथे गेलो आणि त्या ठिकाणी ते झाड मिळालं होतं. त्या ठिकाणी आता जे मिळणार व्याघ्र प्रकल्प होईल तर त्याचा तो भाग झाल्यामुळं त्या ठिकाणी प्लांट इज रिस्ट्रिक्टेड. बट अगोदर जे करंट प्लांट गेलो त्या ठिकाणी प्लांटचं इम्पॉर्टन्स असं आहे की इंजेक्शन दिलं जातं आणि ते इंजेक्शन आहे टाकाकिन करा म्हणतो आपण त्या टाकाकिनी टाकाकिन घेतलं जातं. तर 2012 साली ते करंट करत आम्ही त्याचे छान पैकी कल्चर आहेत आमच्याकडे, पण नॅचरल कंडिशन मध्ये त्या ठिकाणी टाकाकिन आर्कुलेट किती तयार होतो आणि टिश्यू कल्चर मध्ये किती तयार होतो. इव्हन म्हणजे ट्रॅडिशनल नॉलेज टिश्यू कल्चरचे आपण माहिती की प्लांट्स आर दे आर ग्रोइंग इन इलेक्ट्रो कंडिशन सो दे आर इन स्पेस दे कॅन प्रोड्यूस मोर दिस रिसर्च सेकंडरी मेटाबॉलिट्स. मग हे जर जास्त तयार होतात ते नॅचरल कंडिशन कमी आहे मग त्याचं कम्पेअर कसं करायचं त्यासाठी आम्हाला प्लांट मटेरियल गरजेचं होतं. तर ते त्यासाठी जवळजवळ त्या जंगलामध्ये 50 ते 60 किलोमीटर आम्ही फिरलो आणि उंच उंच झाडं वाढल्यामुळे त्याचा खनपत्ता लागला होता. पण त्या ठिकाणचे मुसा नावाचा माणूस आहे त्याने सांगितलं की सर हे झाड या ठिकाणी मिळतं. आणि मग ते जंगलात गेल्यानंतर अगोदर तिथे गेलो त्याच्यामध्ये नेमकं वाहन गेलं होतं त्याच्यावर पावसाचं टिसेफोर टाकले तिथे तर पावसाचे टिसेफ पाहिले आम्ही आणि नंतर मग त्या ठिकाणी गेल्यानंतर ते झाड मिळालं
आणि खूप आनंद झाला. म्हणजे झाडाचे फक्त चार कंद मिळाले, आम्हाला तीन झाडं मिळाले, चार कंद मिळाले. आणि तो दोन भुसा म्हणाला की तुम्हाला दोन किलो तसे कंद आणून देऊ, परंतु ते जाऊन येण्यासाठी आमचे दोन दिवस गेले, कमीत कमी 5 ते 7 हजार रुपये खर्च झाला. तर तुम्ही म्हणता की बाबा दोन कंदासाठी 7 हजार रुपये काय खर्च केले, पण ते महत्वाचं नाही. पण त्याच्यापासून टेक्नॉलॉजीची बांधणी करावी किंवा त्या टाकाटिंग नावाचा जो पॉलिक्यूल निघाला, तर पुढे आपण त्याचा ऍप्लिकेशन करू शकतो, मोठ्या लार्ज स्केलवरती तयार करू शकतो त्याला. आणि ते जर तयार झालं तर लाखो जणांचे प्राण वाचू शकतात ते. तर सुरुवात छोट्यापासूनच होत असते, परंतु सुरुवातीला त्याचा म्हणजे फायदा आणि तोटा याचं समीकरण पाहा. तुम्ही काम करत गेलं पाहिजे गतीत पाहा. तिथे उदाहरण असेल तुम्हाला सो जसं कार्ड साधले and this all orchids are they have been sent to the forest bahar patavte they are growing these flowers petals are they have been harvested and now you different trees are there to they can to trees they can banana and mona maiti ka orchids ka khao ghar mein jo to 15 3 baar ka khaye hote ke ban and tacha pasun pet karun ka adun ka combination karu so jan number of pest are there gera mein aisa kya hai ke bhi ho gaye this part of the so this particular this scripts are they have prepared so patents say this article has not even support nowadays and after that sudha orchids bhatpur diversity hai and they yacho upyog karto apan thoda sa then adjustment of diversity in their next then so many incentives plants are there okay sir thoda sa then so these are the number of incentives jo mein ghat padne aise jo dynamic aise tarike असो स्टार्ट करा अवेलेबल आहे. देन यू कॅन हॅव द वेस्टर्न घाट. अजून एक दिस आर दी अपॉर्च्युनिटीज फॉर अस. ते चित्र जे दाखवतो अपॉर्च्युनिटी प्राप्त करणे म्हणजे ही हे स्थळ आहे ज्या ठिकाणी अजूनही जाऊन मी तुम्हाला म्हणतो की 50 म्हणजे छटाकभर रिसर्च झाले आहे, भरपूर आपल्याला वाव आहे. कारण की या ठिकाणी यू सी हियर हाऊ मेनी एंडेमिक प्लांट्स आर देअर. या ठिकाणी जर प्लांट्स पण पाहिले आहे इंडियन प्लांट सो 5916 टोटल स्पीशीज वेस्टर्न घाट मध्ये मिळतात जे लाल पट्ट्यामध्ये. तर त्याच्यापैकी 3049 एंडेमिक होते. एंडेमिकचं काय होतं, दीज प्लांट्स आर अवेलेबल इन दॅट एरिया ओनली. फक्त त्याच भागामध्ये ते झाड सापडतं, इतर कुठेही सापडत नाही. आणि तुम्ही जर ते पाहिलं तर प्रत्येक झाडाचं महत्व आहे. किंवा अजून एक सांगतो तुम्हाला महत्व का, कारण की प्रोफेसर यशार यादव सरांचं नाव ऐकलं असेल, टेक्सोनिक म्हटलं बाप म्हणून सुद्धा म्हणतात. कारण की त्यांनी गावरा शब्द वापरतो, कारण की खूप जे मोठा रिसर्च वगैरे आले आहे की बाप म्हणून शब्द वापरला म्हणजे प्रकटपणे जे होतं माहिती असतो की बाप ही जर वर्कर ऑफ द ग्राउंड जो साधारण ती विद्यार्थी पिढी झाली त्याची बरेच भारतामध्ये बरेच दोरा तयार केले. पण त्याचे तिथे डायव्हर्सिटीचे इम्पॉर्टन्स काय त्या माणसाकडून जाणून घेतले. त्यांनी एका प्लांटवरती काम केलं, प्लांट म्हणजे गवतावरती, गवताचं नाव रुवर्डी. आपण जाताना किती गवत खराब म्हणजे हे करतो, बरेच कुफुर्डी मारून त्या ठिकाणी त्याला खराब करत असते देखील. तर ते गवत रुवर्डिया एका वेळच्या पॅचमध्ये ते सापडलं आणि ते सापडल्यानंतर त्यांना अत्यंत विशिष्ट चिमण्या किंवा पक्षी त्या रुवर्डियाला खात होते. इतर तर कुठे कमत होते. मग वाढवण्यासाठी काय करायचं त्याला, मग त्यांनी एक प्रोजेक्ट बनवला. DST मध्ये 10 कोटीचा तो प्रकल्प त्यांचा सँक्शन झाला. सँक्शन होताना त्यांना प्रश्न विचारला की गवताचं काय करायचं, गवतासाठी एवढे पैसे काय. तर त्यांनी सांगितलं की बाबा रे म्हणजे हे जे गवत आहे ते युनिक आहे, इतर जर कुठेही मिळत नाही ते. आणि एक जीन जर नाश झाला तर त्याच्याबरोबर त्याची जी काय बायोडायव्हर्सिटी आहे ती नष्ट होणार आहे. किंवा आपण आपल्याकडे गुलाब असतो काश्मीरी गुलाब वगैरे,
आपल्याकडे ते फ्रुट्स येत नाही, पण ते पिकअप होऊन ते येतात आपल्याकडे गावरांची त्याला फ्रुट येत, परंतु आपल्याकडे येत नाही. जास्वंदीला कळत चायला, जास्वंदीला आपण चायला होऊ शकतो, गणपतीला घंटी फुटायचं म्हणतात, जास्वंद म्हणतात आहे की आता आपल्याकडे त्याला सीड येते काय येते, आपण प्लांट तिकडून आणलं चायना रोड म्हणजे चायनाचा आहे तिकडून आणला, पण त्याला पॉलिनेटर जो आहे कीटक जो त्याला पॉलिनेशन करत होता तो कीटक आपण धरून आणला नाही, आणि न आणल्यामुळे काय झालं त्याचं पॉलिनेशन फर्टिलायझर होत नाही, आणि फर्टिलायझर झालं म्हणजे सीड तयार होतो, त्याच्यामुळे आपण त्याचे ग्राफ्टिंग करून त्याचं प्लांटेशन करत असतो. काश्मीरी गुलाब सुद्धा त्याला आपल्याकडे फळ येत नाही, काश्मीरमध्ये काय येतं कारण की ते इन्सेक्ट्स आहेत त्या फक्त तिथंच अवेलेबल आहेत, ते त्या ठिकाणी पॉलिनेशन करतात, मोठे मोठे त्या ठिकाणी हे जे होतात फळ तयार होतात. सो दिस इज वॉट, त्याच्यामुळं डायवर्सिटी शिकणं गरजेचं, म्हणजे त्याचं कीन ऑब्झर्वेशन करणं सुद्धा गरजेचं आहे. सो दॅट इज दिस दिस इज द डायवर्सिटी आणि दिस इज द इंडिव्हिजम. आणि त्याच्यामुळे मी म्हणलं की हा तो प्लेंटी ऑफ स्कोप, अजूनही तुम्हाला भरपूर स्कोप आहे, आणि आपल्याकडे सुद्धा आता महाराष्ट्र गव्हर्नमेंटने सुद्धा शेतकऱ्यांच्या मुलांसाठी किंवा यासाठी विशेष स्कॉलरशिपचं वगैरे आयोजन केलेलं आहे, ज्यांना मिळवत त्यांनी जास्तीत जास्त लाभ घ्या. बाकीच्या सुद्धा ज्यांचं आरक्षण आहे, आरक्षणासाठी सुद्धा राज्यपाली फेलोशिप किंवा पार्टी वगैरे त्यांच्याद्वारे आमच्याकडे जवळजवळ डिपार्टमेंटमध्ये 15 विद्यार्थी त्यांना वेगवेगळ्या फेलोशिप आहे, आणि जवळजवळ 24,000 पासून ते 42,000 पर्यंत पर मंथ त्यांना फेलोशिप मिळते. आता उपयोग कधी करून घेतात ते मला माहीत नाही, परंतु सर्च फेलोशिपचा आढावा देतो, फक्त सर्च करणं गरजेचं आहे, आणि ते सर्च म्हणजे आपल्या आठवड्याला तुम्ही फक्त फेलोशिप टाका किंवा रिसर्च फेलोशिप टाका किंवा पी जी साठी किंवा त्यासाठी, आणि आपण खूप फार लकी म्हणजे जे जे 10 लाख विद्यार्थी म्हणजे 1 लाख विद्यार्थी म्हणून फक्त 7 विद्यार्थी पी जी पर्यंत येतात, बाकीचे 10वीला काही घेतात म्हणजे 4थीपर्यंत परत हे होतात, 10वीला परत घेतले होतात, 12 झाले परत येतो, आणि फक्त म्हणजे 1 लाख फक्त 7 विद्यार्थी पी जी पर्यंत येतात. सो वी आर फार लकी दॅट वी हॅव अक्वायर्ड दॅट गोल, आणि भरपूर आपल्याला पुढे स्कोप आहे तिथं तुम्ही केले तर वी कॅन अचीव द गोल किंवा कुठल्या पर्यंत तुम्ही जाऊ शकता. त्याच्यामुळं सो प्रत्येक आपण इंटेक तर हे डायव्हर्सिटी पुढे उदाहरण द्यायची पुढे जाऊ पुढे जाऊ. सो देर आर थ्री टू द बायोडायव्हर्सिटी, देर आर थ्री म्हणजे त्या ठिकाणी आवड आपण आपले दुश्मन झालो असं म्हणत काय आता ते करायची सगळ्यात महत्वाचं म्हणजे पॉप्युलेशन किंवा पोल्युशन. पॉप्युलेशन आलं म्हणजे पोल्युशन आलं, पोल्युशन आले म्हणजे बाकीचं सगळं रुतू, अर्बनायझेशन आले, इंडस्ट्रियलायझेशन आलं, नंतर मग कन्स्ट्रक्शन आलं, हे सगळं रुतू. मी 10 आणि 10वीला असताना इकडे येऊन गेलो म्हणजे एक ट्रीप होती तेव्हा कारखान्यावर एकदा तिसरी क्लास आमची ट्रीप होती बरोबर म्हणजे शाळा कक्षा देऊन करू झेडपी शाळा तिथून पैसे आलो का मी कारखान्यावर, मग तेव्हा साखर झाली कारखान्यामध्ये तेव्हाचं जे प्रभाव प्रकार आणि आताच जेव्हा इथे कॉलेज फक्त एकच होतं बाकी काय होते आणि 10 ते 20 वर्षानंतर बाकी ती काय करायचं इट इज वन ऑफ द म्हणजे विग्नेचर ऑफ युनिव्हर्सिटी सगळ्या फॅसिलिटी अवेलेबल या ठिकाणी. सो इतकं जर या ठिकाणी काय करत होत असा तर व्हॉट इज नॉट गोइंग टू डू देअर. सो दॅट इज माय जनरल नंबर ऑफ सो ऑर्गनायझेशन इंटरॅक्शन नंतर स्मॉल पॉप्युलेशन ऑफ सम स्पीशीज. So these are the, some problems which are treated to the diversity one by one will see next. So diversity matters ka aaj hai ki so asa matlab aata hai ki jivo jivo se jivan ek jiv ha dusre jiv aur avdar ke chalat apan ecosystem tara mhanto apan kya food chain mhanto apan ta ani jya mhanto tyacha web tayar hote ecosystem tara food web mhanto jato mhanje ek dusra ek manus ha dusra ur nirman ha जसं प्लांट सारखे आहेत त्यामुळे नंतर लेटरायटे सारखे आहे डिकम्पोज झाली. सो ती पूर्ण साखळी आहे आणि कुठलंही एक जण त्या ठिकाणी ब्रेक झालं तर पूर्ण इकोसिस्टम वरती त्याचा फरक चालत असतो. आता हे जे कन्झर्वेशन करत असताना किंवा बायोटेक्नॉलॉजी ऍग्रिकल्चर पाहतो आता अगोदर आपली पार्थिने आपण काँग्रेसवर होतो त्याचा अगोदर जास्त धबधबा होता पण तो काँग्रेस जरी कमी झाला पण दुसरी जी मिक्स आदर मिक्स सारखे जे आहे कमी मग त्याचं मॅनेजमेंट तितकंच गरजेचं आहे. परंतु हे करत असताना आता तिसरी शाखा आहे त्या ठिकाणी बायोमास युटिलायझेशन म्हणजे यू कलेक्ट दोज वीट जे काही वीट्स आहेत तेच कलेक्ट करा
एक पीठ बांधा त्याच्यामध्ये टाकून द्या, किंवा अजून एक आमच्याकडे कॅप्टन डॉक्टर मॅडम वर्किंग ऑन प्लांट जॉलॉजी यासाठी सांगतोय म्हणजे सगळे शेतकऱ्यांचं बेस आहे सगळ्याकडे. तर त्यांनी सांगितले हॉटेल बीड सांगते द्या, भरपूर बीड्स आहेत कॅशॅटवर असेल त्या ठीक आहे, रस्त्याच्या कडे भरपूर उठतं ऍक्सिडेंट सासपड आहे त्याला पण दुरा वगैरे किंवा अचानक आघाडा झाला म्हणतो आघाडीचं भरपूर झाडं वाढतात कॅशिया वगैरे, तर हे झाडं वाढतात पावसाळ्यामध्ये आणि लाखो पर टन किती टन तुम्हाला मिळतं ते. तर त्यांनी काय केलं की या कलेक्टरचं बायपास बायपास कलेक्ट केलं आणि जमीन नांगरलेली होती ती त्याच्यामध्ये पूर्ण गेलं पूर्ण त्याला आच्छादन केला त्याच्यावरती पाणी दिलं, पाणी दिल्यानंतर पाणी सब कंट्रोल्सवर केलं. त्याच्यानंतर लक्षात आलं की तुम्हाला जे म्हणजे कंट्रोलमध्ये जे कसं तुम्हाला 50 kg पर तुम्हाला एक प्लॉटचं मिळत असतं, तर त्याच्यामध्ये तुम्ही ते बीड टाकलं तर त्याच्यामध्ये दुप्पट किंवा चौपट त्याच्यामध्ये मोर प्रोडक्शन मिळालं. त्याचा अर्थ ते बीड सारखं आहे ज्या ॲक्टिंग ॲज अ बायोमास, ते जर तुम्ही म्हणजे पांढर फेकून देण्यापेक्षा किंवा इतर जाळून टाकण्यापेक्षा त्याला किंवा अजून एक सांगू उदाहरण सांगतो आपल्याकडे दुसऱ्याची शेती केली जाते पाचच आपण सरसरात जाळून टाकतो धुमाळसर होते पुन्हा विद्यार्थ्यात काम केलं त्यांचे एक विद्यार्थी त्यांनी जर्मनीमध्ये त्यांचा पेपर पब्लिश केला नॅशनल सिम्पोजियममध्ये कॅडमी इंटरनॅशनलमध्ये आणि त्यांनी ते पाचच जाळवताना दाखवून त्यांनी पाचच जाळवतात ते ग्रस्त जाळवतात ना तर ते दाखवून चित्र दाखवलं. तर ते त्यांचे लोक म्हणले आम्ही गुरु तुम्ही हे का जाळून टाकता म्हणजे कारण की इतकं बायोमास आहे इतकं खाते तुम्ही वेस्ट का करतात का आणि त्याच्यानंतर या शोधात कशा प्रकारे तुम्ही इतर ट्रीटमेंट देऊ तुम्ही जसं बायोमासमध्ये रूपांतर करू शकता खतामध्ये रूपांतर करू शकता आणि त्याचं जर खत रूपांतर झालं तर बरं म्हणजे तुम्हाला नवीन खत टाकण्याची गरज नाही इतकं गॅपॉज नॉलेज म्हणजे आपल्याकडेच आहे परंतु त्याची आपल्याला गॅप नाही तर त्यासाठी तू तर याच्यावर जरी कोणी काम केलं हे करतात आता प्लास्टिकवरती डिस्ट्रिब्युशनसाठी जर तुम्हाला हे ऑर्गॅनिझम पाहिजे असेल तर डिटेल प्लास्टिक जमा करायचे मायक्रोस्कोप जर पाहिजे तरी मायक्रोचा रिस्पॉन्सिबल तशा प्रकारे पाचक डिकम्पोज करत असतात सीधा मायक्रो विचार रिस्पॉन्सिबल फॉर दॅट त्याचं इनॉम करतो कारण की याचं ताजं उदाहरण सांगतो मी तुम्हाला होम आता हाऊस बोर्ड आपल्याकडे लोनचं बनवलं तर वाडीकर मॅडम होते मायसिपल साधारण त्यांनी मायक्रो व्हायला आता लोनचं सगळ्यांचं घरामध्ये असतं परंतु सीधे अँगल हाऊस शिवाजी त्यांनी काय केलं 5-7 ठिकाणचं लोनचं जमा केलं त्यांनी नंतर काय केलं विनो दॅट म्हणजे कोणासाठी इनॉक्रमी जसं दयासाठी इनॉक्रम टाकतो तसं लोनचं वाढवण्यासाठी आपण ते कापतो त्याला पळून थोडंसं मीठ टाकतो त्याच्यामध्ये तेल टाकतो नंतर बाकीचे त्याच्यामध्ये टाकलं जातं आणि मुरवलं जातं त्या रवीचं लोनचं पाहतो मी त्याची ती चव लागणार नाही कारण की ते काय करतात कच्च्या पोळी वगैरे कट करतात तेव्हा त्याला उकळून घेतात ते उकळून घेतात म्हणजे शिजून घेतात त्याला नंतर त्याच्या डायरेक्ट टाकलं जातं त्याच्यामध्ये गरम गरम असतं म्हणजे 2 महिने किंवा महिनाभरानंतर लोनचं भुटलेलं दिसतं पण त्याची चव नसते जितकी की आपलं जे घरगुती लोनचं म्हणून ते हिरवगार हिरव्या पाठीचं लोन सुद्धा त्याची पोळी सुद्धा आपण चवून चवून खात असतो ती चवदार असते. तर मॅडमनी काय केलं वाडीकर मॅडम 5-7 त्याचे जमा केले त्याच्या नंतर मग मायक्रोज असतात लॅक्टोबॅसिस असतात ते जमा केले त्यांनी आणि कुठल्या लॅक्टोबॅसिसच्या स्ट्रेनला कुठला हिसेन्स आहे ते त्यांनी शोधून काढले आणि त्याचे आणि त्याच्यावरती 2 पॅटर्न घेतले कॅन इमेजिन म्हणजे जर लॉनच्यावरती जर तुम्ही पॅटर्न घेऊ आणि एखादा पेटेंटेड माणूस आहे कुठल्या इंडस्ट्रीतून इंटरव्ह्यू घ्याला त्याला म्हणजे बोल कितना पॅकेज आहे 15-20 lakh आणि आणि जो ऍक्टिव्हिटी अजून एक सांगतो आमच्या मित्र लोंढे म्हणून गरीब घरा मायक्रोबायोलॉजी थोडस बीएससी झालेलं इंटरव्ह्यू घेत आहे त्यांनी गेल्यानंतर त्याला उशीर झाला होता एक अर्धा तास म्हणून धप्पा टाकत गेला आणि पांढऱ्या म्हणून पाहा तर ते बॅनर बसलं होतं पाणी ते पाणी खराब दिसलं त्यांनी लगेच सांगितलं ते पाणी पिण्या लायक नाही म्हणजे का ते पोल्युटेड दिसलं म्हणजे हान दिसते त्याच्यामध्ये आणि मग पोल्युटेड म्हणजे मग हॉटेल पोल्युशन पाण्यात पोल्युटेड कुठले इडीएस कुठला इथेच त्याचे इंटरव्ह्यू सुरू झाला लक्षात आला ना तुमच्या म्हणजे कुठून तुमचा बेस चेक करा म्हणजे जर तुम्हाला मायक्रोचा बेस आहे ऍग्रीचा बेस आहे तर हे सुद्धा या रिस्पॉन्सिबल प्रॉडक्ट तर हे करू शकतात तुम्हाला त्या त्याच्यामधून आणि जेव्हा त्यांनी पाहिलं की दिस इज व्हेरी मच की हा विद्यार्थी
गरीब आहे आतापर्यंत त्याने आल्यावर वर पाणी खराब आहे विकून त्याचं म्हणजे त्याला बेसिक नॉलेज आहे आणि त्याला त्यावेळेस म्हणजे तो म्हणजे 1.5 ते 2 लाखाचा म्हणजे तो ब्याण्णवच्या 95 वर्त असेल तर त्यावेळेस त्यांना 1 ते 2 लाखाचं पॅकेज तेव्हा 10-12 हजारचं जे असं पॅकेज तर त्यावेळेस 1 ते 2 लाखाचं पॅकेज त्यांना दिले गेले तर असे सुद्धा काही चमत्कार होत असतात फक्त आपले जोळसपर्यंत पाणी वेळेस आता जे काय आहे डायव्हर्सिटी तर त्याच्यामध्ये जो जो युजर कॅल्क्युलेशन इथं करताय तर डिफरंट एरर्स आर देयर विच द लॉस ऑफ डायव्हर्सिटी हॅज बीन टेकन प्लेस मोठमोठे एरर्स आहेत की एरर्स आर देयर विच आणि अबाउट 90 to 95 to 99% ऑफ डायव्हर्सिटी इज हॅज लॉट बट ऑन डायव्हर्सिटी देयर इज 1 to 2% 1 ते 2% जे शिल्लक आहे ते फक्त 2% हे जर इथं असलं तर अगोदर किती असेल ज्युरेशन पार करून तुम्ही पाहत असेल ठीक आहे तर आयसीएस वगैरे फ्युचर पाहिले असेल तुम्ही तर ते जितके जर डायव्हर्सिटी किंवा डायव्हर्सर सारखे प्राणी गेले तर डायव्हर्सिटी किती आपले प्राण नामशे झाले असतील आणि अजूनही सोनी प्लान काढते ज्या ऑन द वर्चुअल डिस्ट्रिब्युशन तर त्याचे त्याला रेड स्पीस म्हणलं जातं रेअर इंडियन रेड किंवा क्रिकेट अशा प्रकारचे ते हे केलं जातं सो सगळं किंवा व्हल्नरेबल त्यामध्ये होतो आपण सो दी स्पीशीज आर त्यामधून व्हल्नरेबल आणि व्हॉटर स्पीशीज विचार नावड आहेत त्या जे सिलेक्ट आहेत तर त्यांना तुम्ही जतन करा पुढे जाऊ सो देन हॅबिटॅट अँड फ्रॅगमेंटेशन इज गोइंग टू टेक प्लेस ड्यू टू विच द डायव्हर्सिटी लॉस इज गोइंग टू टेक प्लेस देन इंडिव्हिज्युअल अँड अलाइन स्पीशीज ज्याचे चांगलं उदाहरण तुम्हाला सांगत सगळ्यांना माहिती आहे की उंदीर माळी उंदीर माळी झाडं माहिती आहे किंवा आपल्याकडे जे काय सोशल पार्टिसिपेट का प्लांटेशन केलं जातं उन्हाळ्यामध्ये त्याला गुलाबी कलरचे फुलं येतात झाड वाढायला म्हणजे जे काही सोशल पार्टिसिपेट जे झाड लावलं जातं आणि त्याचे जे फुलं आहे ते जर घरात ठेवलं तर उंदीर खातात त्याला मरून जातात त्याच्यामुळे त्याला उंदीर माळी म्हटलं जातं सुरुवातीला सोलापूरच्या याच्यामध्ये बेल्टमध्ये सोशल पार्टिसिपेटमध्ये झाड लावलं गेलं आणि ते लावल्यामुळे काय झालं आणि नवोदित इज पॉप्युलाइज कारण की पर्यटकांना माहिती की त्यांना टार्गेट दिलं जातं की 13 कोटी वृक्ष लावायला पाहिजे ह्या वर्षी तर खरं 13 कोटी वृक्ष लावले का आता काय झालं त्याचं आपलं देशला जायचं नाही त्याच्यामध्ये कारण की ते लोक माझ्याकडे आलेले एकदा औरंगाबादचे जे डिव्हिजन आहे तर ते लागतात ते सक्सेना म्हणून होते त्यांनी एक प्रोजेक्ट केला होता आपूर्णचा मला प्रोजेक्ट देऊन केला होता जे बांबूवरती काम करायचं त्यांना जेंडर कॅनवसिक टेस्ट तर त्यांनी सांगितलं सर आम्हाला याचे हे पाहिजे मग ते मग मी एक 10-11 लाखाचं इस्टिमेट बनवलं सर म्हणजे 10 लाख खूप कमी होतो आम्हाला जास्त झालं पाहिजे मोठं इस्टिमेट बनवलं मग एक 2-3 कोटीचं इस्टिमेट बनवून दिली होता मग 2-3 कोटीमध्ये त्यांनी अजून 5-7 कोटी आपण 10-8 कोटीचं इस्टिमेट त्यांनी सबमिट केलं पैसे उचलले आणि पुढे काय झाले माहीत नाही वर्षाच्या शेवटी आले मला म्हणाले सर तुम्ही ते बांबूचं हे कल्चर काढणार होते म्हणलं कल्चर काढायला जे काही 5 लाखात टिश्यू कल्चर मीडिया राहतो मॅनपॉवर राहतो ते करणारा असेल तर मी कल्चर करेल ना आता तुमचं तर त्याच्यानंतर परत आले नाही पण असा जर प्रकार असतो आता त्यांच्या घरच्यामध्ये 1 लाख रुपये तिथे म्हणतात त्या 1 कोटी झाले त्यांना सोशल पॉइंट दिले हे याला म्हणतात तुला तर सो दिस इज द कंडिशन इज देअर तर त्याच्यामुळे मी म्हणत असतो की अजूनही त्या मुलींचं 2 लक्ष नाही इकडे पूर्वी तिकडे लक्ष तर त्याच्यामुळे तुम्ही म्हणत असतो की वतन काय प्रभाव सुनेंगे वतन का जो हाल सुनेंगे तो पत्थर भी आंसू बहा करेंगे वतन का जो हाल सुनेंगे तो पत्थर भी आंसू बहा करेंगे अरे खो गई है भीड़ में हाथ में अरे खो गई है भीड़ में हाथ में जिससे तुमने जमाने लगे पर ह्यूमैनिटी दे हेल्प ब्लॉक टोटली तो आहे नहीं परंतु चल आपण हे करत नाही आपण आपण परी बनवलेला आहे आणि जोपर्यंत आपण तो परी तोडत नाही तोपर्यंत कोणी यशस्वी होणार नाही मी माझा परी तोडला त्याच्यापर्यंत मी उभा आहे कारण की आणि प्रत्येक ही काळाची गरज आहे त्याच्यामुळे तर निश्चित वाटत तर ते कळते त्याच्यामुळे मी उंदीर मारण्याचं सांगत होतो त्याला त्याचं नाव आहे ग्लिव सिडिया ग्लिव म्हणजे उंदीर ग्लिव सिडिया नाव आहे माणसं ग्लिव म्हणजे उंदीर आणि सिडिया म्हणजे माण आहे तर अशा प्रकारचे झाडे असं दिसतं पाहिजे गुला वगैरे दिसतो किंवा माणतो दिस प्लांटिंग दर हे भरपूर वाढवलं आता आजकाल पाहतो सात आपल्या घरात सुद्धा शिरायला लागले कारण की उंदीर जर ते फॉरेस्टमध्ये जर ज्या ठिकाणी उंदीर राहत होते त्यांना खायला काही मिळत होते किडे वगैरे ते त्या ठिकाणी काही मिळत होते त्यांना शेतामध्ये आले असे वृक्ष लावले त्याच्यामुळे काय झालं उंदीर ज्या ठिकाणी सिव्हिलायझेशन तिकडे यायला लागले ते उंदीर तिकडे आले म्हणून त्यांना खाणार पण साप आहेत
त्याच्यामुळे साफसुद्धा त्यांच्या मागावर यायला लागलं. काल परत तुम्ही माझा वृत्ती वगैरे पाहिला असं ते कुत्री वगैरे मिळाली पाच दिले तिथे आणि तो साप तिथे असं करतो. आजकाल तुम्हाला दाखवलं पाहिजे तिथे काही काही दाखवते तर असो म्हणजे साप किंवा बिबट्या आपल्या घरात घुसलेला आहे ठीक आहे. बिबट्या सुद्धा आपल्या शहरात घुसायला लागणार गावात शहरा लागणार कारण की जंगल तोड झालेली आहे. बिबट्याचं जे रेसिडन्स आहे ते जंगलाच्या बाजूला जे काही प्रकारचे वृक्ष त्याच्यावर असतं ते आणि जे काही सरणारे असतात त्यांचा अटॅक करून खातो तो परंतु त्याचं रेसिडन्स नष्ट झालेलं मग त्याला पाणी प्यायला नाही कारण की काय आपल्या विहिरीमध्ये कुठेतरी तो पडलेला दिसतो त्या बाहेर निघत म्हणून जातो त्याच्यामुळे जैवसंपत्ता याच्यामुळे नष्ट होते. तर असो दिशेत वाहतूक मिळवतीची तर आपल्याकडे हे डिसीज आहे विषयातील ज्याला इंग्रजी किंवा ॲलिएन्ट्रीस त्याला म्हणतो ते नंतर डिसीज म्हणून इम्पॉर्टंट त्याला कोचिंग म्हणलं जातं. खापावर तिथे गिर्याच्यामध्ये अर्धा लायन वगैरे मिळेल दिसते. नंतर गडचिरोलीमध्ये एक बॉटनिकल स्टुडिओ आहे प्राचार्य त्याच्या ठिकाणी तर ते जेव्हा ते वाघ वगैरे मारतात तुम्ही तर त्याचा पंचनामा करत जातो. या गोष्टी बऱ्याच म्हणजे खूप नाणेसुद्धा आठवले पंचनामानंतर एकदा मी सर बोलवतो तुमचं काय बोलू त्या ठिकाणी तुम्ही तर बॉटनिस्ट म्हणतात मग ते वाघ मेलं तुमचं काय काम त्या ठिकाणी नाही म्हणजे कमिटी बनवली तर आम्हाला हे काम दिलेलं त्या ठिकाणी तर गेल्यानंतर ते काय करतात ते वाघाच्या दिशेची ते त्या मागतात. आता बऱ्याच माणसा वाघाची पिशी मर्यादा काय करतात कारण की मोठा गट आहे बरेच जण वाघ नकासाठी त्याला मारतात काही जण तर ती मिशी आहे इट इज मेड मेड अप ऑफ प्रोटीन ते काय तेल असेल गेअर असेल यार मेड अप ऑफ प्रोटीन तर ती जो ती प्रोटीन साधे दिवशी नॉट की डायजेस्ट तर ते पूर्वीच्या जमान्यामध्ये ते अजूनही असतात ते जसं ट्रेडिशन साधे त्याचं त्या तुकडा तो पानामध्ये कोणाला जर मारायचं असलं पाहिजे आपल्याकडे कोणी कसं करणार नाही परंतु जर मारायचं असलं तर ते पानाच्या विड्यामध्ये दिलं जातं पानाच्या विड्या चावता चावता काही समजत नाही काय खातो काय नाही मसाला आहे मसाला मार फम टाक सो इट गोज इन टू द स्टमक आणि आफ्टर टू टू थ्री मंथ्स इट रिमेन्स इन द स्टमक डोंट गो आउट आणि ते छिद्र करतं पंक्चर करतं वॅक्सिन साधे द्यावं सिक्रिटेड अँड आफ्टर टू टू थ्री मंथ्स रिमोन विल डाईज दिस ऑफ द म्हणजे हे आणि त्यालाच मराठीमध्ये नाव खाऊ घालतो आपल्याकडे मराठीत आपण त्याला खाऊ घालतो बुद्धेत खाऊ अजूनही कल्पना आहेत त्या तर आपण तितकं जर ढोळसपणे त्याला पाहायला पाहिजे प्रॅक्टिस करायची नाही पण ढोळसपणे पहा आहे की नाही कारण की तीन चार तर ते त्याला घालत ठेवून तर त्याच्यामुळे हे वाघाचा पंचनामा करतात ते केलं जातं आणि वाघ बचे का तो जंगल बचे का असं म्हटलं जातं. तर वाघ असला म्हणजे एक मोठं जंगल होते तर पाच वाघ आहेत आता त्यांच्या त्यांच्या मेळघाटमध्ये 40 वाघ आहेत म्हणजे आता ज्या ठिकाणी एक तिथंच वाघ असतो का नाही कुठे असतो आणि त्याच्या व्यतिरिक्त जंगलात कोणी शिरत नाही झाडं तोडत नाही आणि झाडं तोडत नाही त्याच्यामुळे जंगलाचं रक्षण होत असतं हा सरळ सरळ फॉर्म्युला आहे आणि त्याच्यामुळे बाघ बचेगा तो जंगल बचेगा हे म्हटलं जातं आणि सो दॅट इज वाय बरोबर सुंदर टायगर टायगर त्याच्यामुळे जायला पण तो जंगल आहे आणि जंगलामधून काय निघतं आपल्याला म्हणजे भरपूर पाणी मिळतं पाऊस मिळतं मग मेन डिग्रेडेशनल प्लांट्स इव्हन गाडीच्या डिलीमध्ये गेल्यानंतर एक सार आणली होता एक सार आणली होती झाडाची सार जर तुम्हाला ॲसिडिटी झाली असते किंवा पोटात जर खराब झाली असते तर आपण एक तर गॅसलो कार्डिओ वगैरे गोळ्या घेतो एक गोळी घेतात चार पाच रुपयाला असते त्याच्यावर टॅक्स वगैरे जी असते काही तरी कसलं असतं त्याच्यावर आणि ते परंतु जर प्लांटीज आहे त्याला पांढऱ्या पुडा म्हणतात किंवा काळा पुढा असे दोन आहेत पुड्याचा प्रकार बटनिकल नाव त्याचे रिट्टी आहे डब्ल्यू आर आय ते रिट्टी आहे रिट्टी नावाचं झाड आहे ते आणि शेंगा असतात त्याला आणि त्याची जी सार आहे साली मतलब फक्त एक 10 मिलीग्राम म्हणजे एक छोटस ज्वारीच्या कणाइतकं फक्त तितका भाग आणीच्या तुटे फक्त खाऊन घ्या ज्याला ऍसिडिटी आहे तर पोटात काही डिसऑर्डर तेवढं जरी एक 4-5 दिवस जरी घेतलं तरी तुमचं सगळं हे पेन्स नष्ट होतात इतकं ते जर त्या प्लांटमध्ये जर इम्पॉर्टन्स आहे तर वाशू शॉट भर मदत पाहतो अशी झाडं जतन का करू नये आपण तर त्याच्यामुळे म्हणतो की त्या ठाव प्लेंटी ऑफ पोटेन्शियल भरपूर पोटेन्शियल आपल्याकडे फक्त त्याला डोळसपणे पाहा तुम्ही काही कंजोर दोष मान सो सो गटीत भाग बाग बसे का जंगल जंगल बसे का सो दिस कोचिंग इज गुड टू टेक दिस पुढे जातो फक्त तेच नाही तर रिनू सुद्धा असतात त्या ठिकाणी वाणार असतील ते हस्ती दंत वगैरे त्यासाठी हत्ती हत्तीला जाऊन म्हटलं की बाबा तुझे दाते मान ठीक आहे कारण की हत्ती तो काय देणार नाही त्याच्यामुळे हत्तीला शूट केलं जातं
म्हणजे दातपाणू घेतलं जातं किंवा हत्तीचे नरसांग दूर होतो सो सो दिस इज दिसून पॉली पोल्युशन टेस्ट करून बाय अपेबिलेशन दिस इज ऑल्सो वन ऑफ द इम्पॉर्टंट प्रॉब्लेम नॉवरडेज. आपल्याकडे शेतीमध्ये पाहतो बऱ्याच ठिकाणी ज्यांचे विहिरी आहे तर त्या ठिकाणचं पाणी जे आहे त्याला आपण मोचळ म्हणतो. मोचळ शब्द सगळ्यांना माहिती आहे ना? कोणाला माहित नाही मोचळ शब्द? सगळ्यांना माहिती का नाही? तुला माहित नाही मोचळ शब्द? मोचळ म्हणजे खारं पाणी लागतं. का लागतं? कारण की इरिगेशन लँड्स आर इरिगेटेड. आपला घास असतो त्या ठिकाणला, घास सगळ्यांना माहिती आहे ना? घास म्हणजे पिढीचं दुसरं वर्टिकल नाव आहे तुमचं मेडी पेपर सटायला. जनावरांना ताजा चारा म्हणून आपण घास वगैरे कापला जातो. ब्लू कलरचे फुलं असतात त्याचे. नंतर इट इज अ लेग्युमिनेसी फॅमिली ऑफ लेग्युमिनेसी. त्याची लेग्युमिनेसी म्हणजे हॅव्हिंग द रूट प्रोड्यूस. आपण जर पुन्हा आपल्या ऍग्रिकल्चर चालू आपण इट हॅज गॉट द रूट प्रोड्यूस म्हणजे हॅव्हिंग द कॅपॅसिटी टू फिल द ॲटमॉस्फिअरिक नायट्रोजन. आणि ज्याच्यामध्ये ते फिक्स काय केलं जात नाही त्याच्यामध्ये आपण मग एक्स्ट्रा युरिया टाकत असतो. मग शेतकरी चालू सांगत असतात की 1 ते 10-20 किलो युरिया टाका तर आपलं जास्त प्रोडक्शन मिळवून त्या ठिकाणी 50 किलो युरिया टाकतो. आणि टाकलेल्या युरिया कुठे जातात? परंतु जे काही गोड जो पाणी टोटल डिझॉल्व सोल्युशन झालं होतं आपण ते वाढलेलं आहे. बरं तर आरो वगैरे किंवा आरो म्हणजे कठीण आरो रिव्हर्स ऑस्मोसिस आहे की नाही? प्यायला पाहिजे पाणी आपण आरो. ज्यांच्याकडे आरो ते पित असते पण आता ते एकदा वाचून घ्या. आरोचं पाणी पिल्याने काय होतं? मी आमच्याच हेडचं उत्तर सांगतो. परंतु तर अरविंद धाबे सर आमची हेड 20 देशाला फिरून आली होते. त्यांचं जेव्हा घरभरणी होती वास्तुशांती त्यांच्या विद्यार्थी विद्यार्थ्यांनी त्यांना आरोग्य सिस्टम दिली होती. त्यांनी घरात लावले आरोग्य त्याला इलेक्ट्रिसिटी म्हणजे महिन्याला 300 ते 400 रुपये ते आरोग्य बिल लागतं. 500 रुपये येत असतात त्यांना. त्याच्यामध्ये सुगम मिस्टरांनी त्यांचे पैसे तितका वाढ झाला. दुसरी गोष्ट ते आरोग्य पाणी गेल्या 5-7 वर्षापासून पीक होते. आता उचलून फेकून दिला त्याने निघाले आरोग्य का फेकून दिला? कारण की आता 5-7 वर्ष पाणी पिल्यामुळं ते डिझेल सोडून जे काही बिझनेस वगैरे जातात ते फुल बंद झाले. आता ते मिनरल वाटल्याशिवाय दुसरं पाणी पिऊ शकत नाही. कारण एक घोंडरी पाणी पिला त्यांच्या मुलांनी तर ते त्यांना लगेच सर्दी पडतं, डोक्यात काहीतरी होतं, कारण दावखाना काढणं करावं किटकिटीत भेटते. आणि आपली मुलं सगळे पाणी पितात म्हणते. सो दिस इज वॉट तर त्याच्यामुळं त्याला आपल्याकडे गावांसह 12 गावांचं पाणी पिले. तर तुम्ही सुद्धा प्रत्येक पाणी चव घ्या. एक 12 ट्यूब घ्या पण एक टेस्ट ऑफ इच वॉटर. कारण की काही कालांतर म्हणजे एकूण सर्दी होईल परंतु तुमच्यामध्ये रेजिस्टन्स येईल. कारण की म्हणजे फक्त शिक्षा शिक्षक तेवढंच पाहिजे ना तर सर्व गोष्टी जे करणं गरजेचं आहे तर ते तिथं रेजिस्टन्स येईल आपल्याला. आणि तुम्हाला किती त्रास होणार नाही सुद्धा तो दिसून बायोकम्युनिकेशन ग्रुप टेक करेल आणि टोटल डायव्हर्सिटी करेल ग्रुप ब्लॉक. देन क्लायमेट चेंज ग्रुप प्रोटेक्शन त्याला सांगायची गरज नाही. आता जपानमध्ये वगैरे हरिकेन साहेब नंतर पुढे जातो ऑर्गनायझेशन पुढे जातो पुढे जातो पुढे जातो. विदाउट इम्पॅक्ट ऑफ सुनामी जपानचं तादळ वर्णन होतं. फ्लड्स फ्लड्समध्ये केरळाचं तादळ वर्णन आहे. एक महिनाभरापूर्वी भरपूर पाणी होतं आणि आता सर्व तळे वगैरे आटले त्या ठिकाणी. तर त्या लोकांना प्रश्न पडला की आटलं पाणी गेलं कुठं ते ठीक आहे. जो रिसर्च आपण आपण स्टार्टिंग केल्या म्हणजे अगोदर भरपूर पाणी होतं साचलेलं होतं. नंतर घर वगैरे पडले होते वर्षापूर्वी पाहिले असतात तुम्ही लँडस्लाईड होतं घर कसे पडतं खड्ड्यामध्ये. कारण की त्या ठिकाणी करू नये त्या ठिकाणी माणसाने एन्क्रोचमेंट केलं आणि डायव्हर्सिटी पुढे जातात. सो दिस इज द डायव्हर्सिटी विच हॅज बीन ब्रॉट अँड वी टू डू समथिंग फॉर दॅट पुढे जातात. सो यू हॅव टू डू द कन्झर्वेशन दिस ऑफ दॅट वे. सो फॉर प्रोटेक्टेड एरियाज कोरल रीफ्स वेटलँड एंड मॅंग्रोव्ह. कोरल रीफ्स बद्दल एक छोटं उदाहरण सांगतो तुम्हाला. देशभक्ती काय असते आणि अजूनही बरेच जण म्हणतात ना इमानदारी अजून काम आहे
तर त्याचंच एक उदाहरण ईव्ही मुळे किंवा द डायरेक्टर ऑफ दिस सेंटर त्याच्या एन्व्हायरमेंट फॉरेस्ट अँड एन्व्हायरमेंटचे जे मिनिस्ट्री आहे सेंटरची मिनिस्ट्री तर त्याच्यामध्ये डायरेक्टर पदावर होते. जेव्हा रामसेतू प्रकल्प केला किती लागणार माहिती रामसेतू प्रकल्प रामसेतू प्रकल्प माहिती आहे तुम्हाला कुणाला ज्यांचे जे कॉम्पिटिटिव्ह तयार करत असतील त्यांना माहिती आहे रामसेतू प्रकल्प म्हणजे जे काय रामेश्वरम आहे तर त्या ठिकाणी समुद्र उथळ आहे आणि जे राम श्रीलंकेमध्ये जाताना त्या ठिकाणी सेतू बनवला होता त्याच्यामुळे अजूनही त्याच्या जेव्हा श्रीलंकेत पाहायला असेल तर ते तर आणि आपल्याला जर म्हणजे मद्रासहून जर कोल्हापूर वगैरे किंवा इकडे जर यायचं असेल गोवा वगैरे तर त्यांना 400 ते 500 किलोमीटर नॉटिकल माईल्स इतका मोठा फेरा मारून यावा लागतो कारण की मधल्या बाजूला समुद्र दुनी त्याच्यामुळे ते जहाजाला खूप खोल पाणी लागतं आणि मग त्या ठिकाणी म्हणजे पॅसेज छोटा तयार करायचा जेणेकरून जहाज तिथून येतील यासाठी चेन्नई जे काही गव्हर्नमेंट होतं त्यांनी सेंट्रल गव्हर्नमेंटला एक प्रोजेक्ट दिला होता आणि प्रोजेक्ट दिल्यानंतर म्हणजे त्या ठिकाणी जो जो 12 ते 15 किलोमीटर ते समुद्र खोल खोलणार होते खोलणार आणि खोदून त्या ठिकाणी ते पॅसेज तयार करणार होते. ते बाळा इतकं लक्ष द्या पाण्यासाठी वापर इतकं लक्ष द्या पुलासाठी कामाचे तर त्या ठिकाणी तो प्रोजेक्ट करणार होते. ते थाई मधुबान इकोदल मिनिस्ट्री मिनिस्ट्रीने त्याला पास केलं कारण की तुम्हाला माहिती अंडर केबल दिल्यानंतर ते पुढे माहीत करतात असते. शेवटी जेव्हा ह्या मुळे सांगकडे गेले किंवा डायरेक्ट त्यांनी पाहिले की आणि अगोदर त्यांच्याकडे रिपोर्ट होते तर ती त्यांची समुद्र दुनी तर इट इज रिच इन कोरल रिफ्स इट इज रिच इन कोरल कोरल रिफ्स माहिती तुम्हाला त्या ठिकाणी बरेच जण प्रवाळ झाला होतो ठीक आहे प्रवाळ आणि बरेच जण औषधामध्ये प्रवाळ पिष्टी वापरत असतात प्रवाळ पिष्टी म्हणजे प्रवाळचं पिष्ट ज्याला किती रिच इन कॅल्शियम ज्यांना कॅल्शियमची डिफिशियन्सी अशासाठी ते कॅल्शियमचं जे काय ते वापरलं जातं बऱ्याच जणांना त्याचे हेल्थ पण त्यांना माहिती प्रवाळ पिष्टी तर ते इट इज रिच इन प्रवाळ आहे त्या ठिकाणी त्याच्यात 2 ते 8 हजार वेगवेगळ्या स्पीसीज येते आणि इथे जर कोणा हार्ट स्पॉट ऑफ वाढवण्यासाठी आणि त्या ठिकाणी हा प्रकल्प झाला होता. तर त्यांनी पाहिलं की आणि त्या ठिकाणी बऱ्याच प्रकारच्या आंदोलन एक उभा त्या ठिकाणी सुद्धा आपले समुद्र कडे सैनिक यांचे तर त्यांनी त्यांना माहित झालं की जर हे जर बंद गेलं तर पैसे कमवतील लोक परंतु जी डायव्हर्सिटी आहे आतून त्याचं नुकसान होणार आहे आणि म्हणून टू सेव्ह द डायव्हर्सिटी त्यांनी काय केलं की त्यांनी त्याच्यावर सेरा लिहिला की हे मला हे करण्यासाठी मला जरूरत नाही पण तुम्ही फक्त यांचं हे भारतीय सेना आहे किंवा डिफेन्स मिनिस्ट्री त्याचं तुम्ही परमिशन घ्या होम मिनिस्ट्री आणि तुम्ही घेऊन टाका तर तिथे होम मिनिस्ट्रीमध्ये गेल्यानंतर त्याला परमिशन मिळत नाही. आणि दुसरी गोष्ट अजून त्या ठिकाणी समुद्री तळ आहे त्याच्यानंतर हैदराबादचे एक वेल नोन सायंटिस्ट आहेत फॉरेनला गेले त्या ठिकाणी अमेरिकेत रिसर्च केलं आणि अमेरिकेत त्याच्या कंपनीबरोबर त्यांनी एक प्रोजेक्ट आणला आणि त्यांनी सांगितलं की ज्या ठिकाणी ते प्रवाळ आहे त्या ठिकाणी आम्हाला 300 ते 400 फूट खोल असा एक संगमरकडं त्यांचे मातीचे सॅम्पल घ्यायचे किंवा दागड्याचे सॅम्पल घ्यायचे तर तो सुद्धा प्रोजेक्ट आल्यानंतर यांनी त्याला विरोध केला आणि नंतर त्याने म्हणजे याच्यामध्ये सांगितलं सर त्याने सांगितलं की त्या ठिकाणी समृद्ध युरेनियमचे मोठमोठे साठे आहेत त्याने हे आपल्याला माहिती आहे विडवून द्या पण जर ते काढलं गेलं असतं तर ते समृद्ध आपण जे काही मिळते किंवा आपण जे काही त्याच्यामध्ये आहे ते मिळालं असतं सो नॉट टू डिस्टर्ब दॅट म्हणजे म्हणजे आम्ही प्रवाळ मेंटेनन्स व्यवस्थित वाढलेलं आहे तर ही डायव्हर्सिटी वाचवण्यासाठी आणि त्यांना खूप फायर केलं गेलं म्हणजे त्यांना खूप दम दिले होते मग त्यांनी जे तामिळनाडू जिल्ह्यात जे काही हजार होते त्यांनी त्यांना शूट करावं नाही माणसाला बोले पैसे देऊन हे करतो मॅनेज झाले नाही त्यांनी शेरा दिला त्याच्यामध्ये अजूनही समजून झाले नाही कारण की आपली डायव्हर्सिटी लॉस होऊ नये यासाठी त्यांनी प्रयत्न केले होते. तर सलाम त्या मराठी माणसाला ज्यांनी ते काम केलं होतं आणि अजूनही तो प्रकल्प त्यांच्यामुळे वाचला गेला तर असे सुद्धा म्हणजे खूप लोक आहेत की ज्यांनी म्हणजे आपली देशाची इंटिग्रिटी मेंटेन होते. सो दॅट इज वाय कन्झर्वेशन घेत पुढे जा सो दॅट इज वाय सीड बँक्स ट्रायल रिझर्वेशन वर्टिकल झोन गार्डन आहे आणि एक्सिट टू कन्झर्वेशन द्यावं होतं आपण इन सिटी एक्सिट टू बोथ कन्झर्वेशन टाईप्स आर देअर फॉर दॅट करंटली कन्झर्वेशन डायरेक्शन नेक्स्ट सो लेटेस्ट क्लोज रन क्लोज द डायरेक्शन बायडेनबद्दल आता जेवढे माणसे साधे आहेत वाटते हे तुमच्या सुद्धा काही लागलं असेल.
So those type of content is a little bit same or different, but we are going to reference it for next week. Sir, so we are going to change the plants. Baras aatajitak agriculture se we are related, we are going to change the plant architecture to him. And it's pahila jit, mahatos of motor kare jile gale. Sir, as sort of produce Swaminathan. Swaminathan jay gapan dhu karpaas. Sir, ke pukta tenshi vele ko tenshi varda nahi. स्वर्गीय इंदिरा गांधी जी ने त्यांना पूर्ण स्वातंत्र्य दिले होते की तुम्हाला काय लागतं ते घ्या, मी जयरा जायला फक्त हे करा. आणि वॉज वर्किंग विथ सर नॉर्मन बोरलॉग कॅनडामध्ये वगैरे मेक्सिकोमध्ये गेले असतात, काही गावाची मराठी पाहिल्या त्यांनी आपल्याकडे आणून ते क्रॉस केले गेले आणि मराठी मिळून 75 नंतर तो हे केला गेला. अगोदर इट इज नॉट आवर स्पेस पेपर फूड, बट नाऊ आपण सर्वजण मॅक्सिमम कोळ्यास खातो. अगोदर बास्केट खायचो, आता कळ कर, आता कुकळ्यासाठी घाटोच्या भाग कुठं तिथे तर सुरुवातीला डिप्लॉईड असेल किंवा टेट्राफ्लॉईड असेल ना गाव, तिथे तर हेक्झा प्लॉईड जे आहे दोघं आहे आणि त्याच्यामुळे ड्यू टू इन्क्रीज इन प्लॉईड गेले होते. अगोदर जे सिंगल आता काळ्या दुसरीचा रोग होता, अगोदर कल्याण सोमा वगैरे याच्यात काही जाती आपल्याकडे होत्या मी पाहिलेत. आणि म्हणजे गोगुल आवडतात काळ्या काळ्याचे जे दिसतात होते, जे की पक्षी खाऊ शकत नव्हते तर ते होतं, पण ते लोक पावले त्याच्यामध्ये. तर नऊ डिफरंट सीड्स आहे, तर एक सीड लावलं तर त्या ठिकाणी 15 ते 20-25 किलो निघतात. म्हणजे एक सीड आवेजी तर एक रुपये आवेजी 15 ते 20 रुपये निघतात, त्याच्यामुळं आपलं उत्पन्न वाढण्याचं गावाचं आणि त्याच्यामुळं आपण गावामध्ये सक्षम येईल. आणि पंजाबला नेत्रातलं मांडलं सुद्धा म्हणजे आता आपण गावाचं पटवण म्हणतो सगळं सर आपण भरपूर गहू आपल्याकडे. आणि मग सो दॅट इज मॅट सो वी हॅव टू चेंज द प्लांट, नंतर मग घरावर तांब्याला रोग पडतो तशा प्रकारे कॉटन आहे आपल्याकडे आपण सुद्धा मग जैविक वापरू किंवा काही प्लांट ओरिजिन वापरून तर त्याला सिस्टमॅटिक आपण चेक करू शकलो. सो हे जर केलं तरी दॅट इज वाय असून सो चेंज द प्लांट, त्याचे व्हरायटी डेव्हलप करणे गरजेचे किंवा त्याचा व्हॅल्यू विकत म्हणजे वी हॅव टू इन्क्रीज द पोटेन्शियल ऑफ द प्लांट. सो गोइंग विथ इन्क्रीजिंग म्हणजे प्रोडक्टिव्हिटी वाढत असताना त्याचे बाकीचे क्वालिटी म्हणजे प्रोटीन कंटेंट लेग इम्प्रूव्ह उठले असेल किंवा मग बाकीचे कंटेंट अमन ॲसिड्स वगैरे ते कमी होत नाही हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. कारण की नुसतंच खात गेलं तर खूप कमी आहे, कारण की म्हणजे क्वांटिटी फूड गरज नाही तर क्वालिटी फूड किती घेतो दॅट इज ऑल्सो इम्पॉर्टंट. आणि व्हेरियस मेथड्स आले रिप्रोडक्शन सिलेक्शन एवढायशन म्युटेशन टिश्यू कल्चर अँड जेनेटिक. सो दिस आर व्हेरियस मेथड्स टू विच चेंज पार्ट घेऊन म्हणजे प्लांटला आपण हे करत असतो. तर त्याच्यामध्ये इंट्रोडक्शन म्हणजे इंट्रोड्यूस द बी व्हरायटी, सेकंडली इन द इन सिलेक्शन वेअर गुड टू सिलेक्ट जे काय पॉप्युलेशन आहे वेअर सिलेक्टिंग द गुड पॉप्युलेशन आम्ही जे काय प्लांट वाढतो आणि ग्रो देईल. देन हायब्रिडायझेशन इट इज अ ग्रेट डिफरंट मेथड आणि ऑन द बेस ऑफ दिस हायब्रिडायझेशन सो मेनी कंपनीज आर देयर मेको असेल त्याच्यामध्ये ग्रोथ ग्रीन गोल्ड असतात सो मेनी कंपनीज आहे स्टील दे आर वर्किंग. आणि अजून सुद्धा शेतकरी आता काय करतो म्हणजे हे इम्प्रूव्ड व्हरायटीज आलो आपण घेत असतो. सो वी कॅन युकॅन स्टार्टअप हे सुद्धा तुम्ही करू शकता. सो त्याच्यामध्ये पोटेन्शियल आहे म्युटेशन इज ऑल्सो सो वी कॅन हेल्प म्हणजे फिजिकल म्युटेशन असतं केमिकल म्युटेशन असतं. फिजिकलमध्ये मग मस्टर्ड गॅस असतात त्याच्यामध्ये किंवा सुद्धा किंवा केमिकलमध्ये जेनिम्यू असेल नायट्रोसुटिक किंवा सोडियम आहेत सच म्युटेशन एजंट्स आहेत हे अप्लाय करून अजून आपण म्युटेशन करू शकतो. आणि आफ्टर म्युटेशन कॅन प्रोड्यूस हाय यिल्डिंग व्हरायटी किंवा डार्क व्हरायटी हे आपण करू शकतो त्याच्यामध्ये. आणि एकदा सो म्युटेशनमध्ये म्हणजे तर सगळे चेंज जिनोम बेटर तर जिनोममध्ये चेंज करून आपण अजूनही व्हरायटीचा डेव्हलप करू शकतो. आणि हे आग्रह चालवण्याची जी आहे त्याच्यामध्ये
So the base of plant tissue culture is the total potential. You know, protein means total and potency means ability. Protein is total and potency means ability. So it is an ability of plant cells. It is an ability of plant cells to regenerate into entire plant in vitro. Pratyaksha dhamaka session. It is an ability of plant cells to regenerate into entire plant in vitro. आता ability म्हणजे plant cell मध्ये अशी blueprint आहे की ते पूर्ण झाडाच्या तो तयार करू शकतो. आणि इन विट्रो कंडिशन, इन विट्रो आणि इन विट्रो तिथे टू कंडिशन. इन विट्रो कंडिशन म्हणजे नॅचरल कंडिशन, नॅचरली झाडाचे वाढ. तर त्याला म्हणजे हवा, ऊन, पाऊस जे काय असेल, सनलाईट मिळत असेल, मिनरल सारखे त्या गेटिंग फ्रॉम द सॉइल. बट इन विट्रो कंडिशन म्हणजे आर्टिफिशियल कंडिशन मध्ये गोइंग टू प्रोवाइड ऑल दिस थिंग्स, म्हणजे गोइंग टू प्रोवाइड द मीडिया. त्याला खाद्य द्यायला लागतं, ते गोइंग टू प्रोवाइड द मीडिया, गोइंग टू प्रोवाइड दी फिजिओलॉजिकल पॅरामीटर्स जे काय लागतात, त्याला सनलाईट असेल, टेम्परेचर असेल, ह्युमिडिटी असेल किंवा फोटो पिरियड, त्या गोष्टी त्याला देणं गरजेचं आहे. सो गोइंग टू प्रोवाइड ऑल दिस थिंग. तर हे देण्याचे दिस प्लांट विल ग्रो इन विट्रो. इन विट्रो म्हणजे आर्टिफिशियल कंडिशन वाढेल. सो इट इज अन ऍबिलिटी ऑफ प्लांट सेल. सो दिस वॉज दिस वर्ड वॉज पॉइंट बाय मॉर्गन इन 1903 और किंवा हबरलँड सर गॉटली हबरलँड यांना सुद्धा त्याचे जनक म्हटलं जातं. जो आपला वाद घालायचं त्याच्यामध्ये, परंतु कुठेतरी त्यामध्ये विषयाची पॉईंट बाय आणि ते त्याचं तर गोल मॅप जर आपण पाठिंबा दिलं तर 1838 शिल्डर अँड फॅन जेव्हा प्रपोज असेल ते पूर्ण झालं. शिल्डर अँड फॅन जेव्हा प्रपोज असेल ते पूर्ण झालं. हा प्रपोज केली होती आणि त्यांनी सांगितलं की प्लांट सेल तुम्ही ग्रो करू शकता. ते जस्ट हायपोथेसिस. बट इन 1898 सर गॉटलीब हबरलँड ही हॅज स्टार्टेड हिज वर्क अँड देन दिस सेल्स ऑफ निकोशियाना अँड लेडिसकेन्शिया दे आर केप्ट व्हायबल फॉर अ कपल ऑफ वीक्स. काही आठवडे जिवंत ठेवण्याचा भीम पराक्रम त्यांनी केला सर गॉटलीब हबरलँड यांनी. दिस पेपर वॉज पब्लिश इन 1902 1902 साली हा पेपर पब्लिश करण्यात आला. आणि त्यांच्या या बेसिक कार्याबद्दल किंवा त्या फायनल वर्क बद्दल सर बाकी हजार ऑफ प्लांट टिश्यू कल्चर सर त्यांनी हजार ऑफ प्लांट टिश्यू कल्चर. आता हे इतर येण्यामागे म्हणजे इतर बेसिकली जे ऍग्रिकल पार्टी म्हणजे जे त्याच्या फील्डमध्ये जातील ते किंवा काही नेटसेट होतील त्यानंतर नेटसेट साठी सुद्धा तुम्ही जर प्रश्नपत्रिका पाहिजे त्याच्यामध्ये 5 ते 7 प्रश्न किंवा 4-5 प्रश्न तरी टिश्यू कल्चरवरती हमखास असतात. ज्यांचं बेस चांगलं करेल तर ते हमखास त्याला गोष्टी सोडू शकतात ते आणि जे काय अकॉर्डिंग होईल. सो दिस वर्क वॉज डन. लेटर ऑन दिस इज द बिलो नॉन स्कूल दे हॅव प्रिपेअर्ड विस्कॉन्सिन युनिव्हर्सिटी दे हॅव सिंथेसाइज इन साइटोकाइन जे काय ग्रोथ रेग्युलेटर. आता जे काय सक्सेसफुल टिश्यू कल्चर केलं गेलं 1955 ते 1957 साली आणि सुरुवात झाली 1902 साली. मग 55 ते 53 वर्षाचा गॅप का पडला त्याच्यामध्ये, कारण की मीन वाईज टिश्यू कल्चर मीडिया वॉज नॉट डेव्हलप. त्याला जे खाद्य लागते ते त्याला ते फॉर्मेशन डॅट वॉज नॉट अवेलेबल मीन वाईज. सेकंडली फॉर इनव्हिट्रो ग्रोथ ऑफ द प्लांट टिश्यू म्हणजे तुमचे इट इज मॅक्रोन्यूट्रिएंट मायक्रोन्यूट्रिएंट व्हिटॅमिन. जरा टिश्यू कल्चर मीडिया जेव्हा होतो तर मीडियामध्ये मॅक्रोन्यूट्रिएंट मायक्रोन्यूट्रिएंट व्हिटॅमिन ग्रोथ हार्मोन हे सर्व त्याच्यामध्ये टाकावं लागतं. सो दिस हार्मोन तर त्याचा शोध लागत गेला. तो तर त्याच्यामध्ये जे कायनेटिन आहे दिस कायनेटिन वॉज इन्व्हेंटेड दिस बाय मिलर अँड स्कू इन सो हॅट दे हॅव डन. तर ते दे हॅव दिस एक्सट्रॅक्टेड फ्रॉम सी एनिमल पहिले सर. सो दिस कायनेटिन वॉज एक्सट्रॅक्टेड फ्रॉम सी एनिमल. नारळाचे पाणी असतं त्याला ते सुद्धा टिश्यू कल्चरच्या मीडियावर आधारित टाकलं जातं. तर त्याच्यामध्ये सुद्धा कॅरेटिनचा शोध लागला किंवा ह्युमन युरिन किंवा याच्यामध्ये सुद्धा कॅरेटिनचा शोध लागला. तर अशा प्रकारे दिस ग्रोथ हार्मोन साधे जे आपण आयडेंटिफिकेशन प्लांट टिश्यू कल्चर मीडिया फॉर द मॉर्फोजेनेसिस म्हणजे झाडाची ग्रोथ कंट्रोल करण्यासाठी टिश्यू कल्चरमध्ये आपल्याला ह्या ग्रोथ हार्मोनचा उपयोग होतो.
So this is Ramon Sadhu Javan place. So the first time, the Bilam and Sukhne, 1935, sorry, take preliminary discussion day one or it was the human though it was not fulfilled. But it was they laid the foundation of this culture there. And then, this is the steward, in 1958, they have started given gathered of the cabbage cells. That's a person plant, Purnam plant of the Upadar cells. So this cabbage cells were developed. And then, from the magic nature of Asalakshatalaki, the plant cells are there, multi-potent, and if the durable environment has been given, they can grow into entire plant. And then, what tissue culture laboratory data you may have seen with that, for example. It needs the nutrient media or tissue culture media that I will talk about. So it contains inorganic elements, for example. Then it contains growth hormones, for example. But in the growth hormone, they plant tissue culture, they can't work. But they can't work. They can't work. They can't work. Yes, yes, fine. So what they have media, one more parent, media critical student, I would find. नंतर मग ग्रोथ हार्मोन टाकले जातात परंतु त्याचा रिस्पॉन्स मिळत नाही बऱ्याच वेळा असं होतं किंवा ग्रोथ हार्मोन टाकतात पण ते रिझल्ट होत नाही ते कधी कधी प्रॉब्लेम सो व्हाय दिस सो बिकॉज प्रत्येकाला त्या ठिकाणी शास्त्र आहे तर लीच वर इज हॅव्हिंग इट्स ते तुरते द्या म्हणतो आपण आता जे काही ऑक्सिन्स आहेत समजा इंडोल ऍसिटिक ऍसिड इंडोल ब्युट्रिक ऍसिड वगैरे दिस आर द ऍसिड आपण काय करतो त्याचं जेव्हा स्टॉक बनवू स्टॉक बनवत असताना इट इज नीडेड इन स्मॉल क्वांटिटी तर मायक्रो क्वांटिटी वेळ लागतं ते त्याचा स्टॉक बनवणार आपण काय करतो 20 मिलीग्राम रोज करून घेतो आणि डिझॉल्व्ह इन 100 ml ऑफ वॉटर आणि नंतर मग आपण त्याला टिश्यूकलच्या पिढ्यावर टाकतो परंतु ते डायरेक्ट पाण्यामध्ये डिझॉल्व्ह होत नाही कधी कधी आपलं इतकं सोल्युशन दिसतं आणि ते जर तुम्ही मिडीयममध्ये टाकलं तुम्हाला कधीच रिस्पॉन्स मिळत नाही बिकॉज दे आर नॉट बीन मिक्स्ड इन वॉटर मग त्यासाठी काय करायचं जो ऍसिडिक दोन विच आर ऍसिडिक इन कंडिशन मग त्याला थोडस एरेस्ट टाकतो बेस का काय त्याच्यामध्ये ऍसिड आणि बेस दोन्ही एकत्र आले मग ते डिझॉल्व्ह इन वॉटर आणि छान युटिलाइज बाय द प्लांट तर आमचे बरेच विद्यार्थी सुरुवातीला पीडीएफ बनवतात परंतु रिस्पॉन्स पीडीएफ व्यवस्थित आहे सर्टिफाय झालेलं आहे व्यवस्थित दिसतोय पण त्याच्यामध्ये कुठलीच ग्रोथ होत नाही म्हणजे एक पार्ट जरी टाकल्यास ग्रोथ होत नाही त्याचा अर्थ काय झाला की तुम्ही जे हार्मोन टाकले ते डिझॉल्व्ह झाले नाही दे आर नॉट फिल डेव्हलपमेंट ग्रोथ इज नॉट गोइंग टू किंवा दुसरी ग्रोथ पाहिजे मीडिया सर्टिफाय करण्यासाठी आपण आगार आधार क्लेरिकार किंवा क्लेरिकल हे सर्टिफाय एजंट वापरतो क्लेरिकार तर ते कधी कधी डिझॉल्व होत नाही तर मीडिया उपयोग केल्यानंतर म्हणजे आठवत मीडिया फॉर 50 कॉम्प्रेशन म्हणजे 121 तापमान असतो मध्ये फॉर कन्व्हेक्शन विद्युत करण्यासाठी करत असतो ते करत असताना कधी कधी काय होतं मीडिया इज नॉट गोइंग टू सर्टिफाय होत नाही सर्टिफाय का होत नाही कधी कधी पीएच पायचा राहून जातो आपण आणि टिश्यू कल्चर मीडियाचा पीएच किती असतो त्याने पीएच किती पीएच असतो पीएच किती असतो टिश्यू कल्चर मीडियाचा हा किती नाही अजून 5.5 अजून 5.6 अजून बऱ्याच वेळा तुम्ही त्याच्यामुळे तुमचा पीएच मीटर चांगला असणं गरजेचं आहे किंवा हे करत असताना बरेच जण पीएच मीटर तुम्हाला हातात दिला आणि त्याच्याबरोबर एक छोटासा स्क्रू ड्रायव्हर असतो बसल्या बसल्या तुमचे स्कूटर टाकलं ते फिरवलं काय तो पीएच जो काय 5.8 दाखवायचं ते शेवटवर जातो आणि तुम्ही ते पीएच ऍडजस्ट करत असता तिथं बरोबर 5.8 असतो परंतु तो पीएच पण असतो म्हणजे ते फिरवल्यामुळं कॅलिब्रेशन गडबड झाल्यामुळं त्याच्यामुळं वस्तू वापरत असताना एक्सपर्टच्या हातानेच करा किंवा कोणाच्या चुकून हातात देऊ नका जेणेकरून असा आपला संभाव्य धोके टळतील कारण की बऱ्याच वेळा असं होतं आमच्याकडे लॅबमध्ये मुलं काम करतात पीएचडीचे विद्यार्थी काम करते एमएससीचे विद्यार्थ्यांच्या आता शक्यतो पीएचमेंट देत नाही कारण की कशी वापरतात त्या कसे वापरतात लक्षात नसतं किंवा सायंटिफिक ते कुठून उठलायतात मग ते कुठेही डिस्क करतात ऍसिडमध्ये बेसमध्ये आणि मग कधी कधी चेंज होतात तर काम करत असताना ऍक्युरेसी खूप महत्वाची
महत्वाचे आहे. सो ऍक्युरेसी त्यात इम्पॉर्टंट आहे. तर यू हॅव टू मेंटेन द पीएच आपण जर तुमचा व्यू करायचा असला तर पीएच मीटर तुमचं योग्य असलं तर गेलं केलं तर मीडियम बाय तुमचा मीडियम सरेक्ट काय होईल आणि तुमचे पुढचे एक्सपेरिमेंट होतील. दुसरी गोष्ट जे काय तुम्ही एक्सप्लांट टिश्यू कल्चर साठी सगळ्यात महत्वाचा एक्सप्लांट व्हॉट इज एक्सप्लांट एक्सप्लांट इज द प्लांट पार्ट द प्लांट पार्ट विच हॅज बीन युटिलाइज इन टिश्यू कल्चर हॅज बीन डिफाइंड ऍज एक्सप्लांट. एक्सप्लांट म्हणजे आज जो शब्द आहे एक्सप्लांट एक्स म्हणजे एक्साइज आणि प्लांट म्हणजे पार्ट ऑफ द प्लांट. एक्साइज इन पार्ट ऑफ द प्लांट हॅज बीन डिफाइंड ऍज एक्सप्लांट. त्याच्यामुळे त्याच्या विभागाचं शॉर्टकट सुद्धा विचारलं एक्सप्लांट होतं. मग एनी पार्ट ऑफ द प्लांट रुपी युटिलाइज आहे एक्सप्लांट. झाडाचा कोणताही भाग आपण टिश्यू कल्चर साठी घेऊ शकतो एनी पार्ट ऑफ द प्लांट रुपी युटिलाइज ऍज अ एक्सप्लांट आणि ते घेऊ शकतो. आता कुठलं झालं तर द प्लांट पार्ट विच इज ग्रीनिश आर हर्बेशियस आणि जे ग्रोईंग आहे त्याच्यामध्ये बेस्टमॅटिक डिव्हिजन होते असा प्लांट पार्ट घ्या. आणि तू म्हणतात की बाबा आता ज्या ठिकाणी सीड आहे त्याच्यामध्ये एम्ब्रियोनिक सेल असतात त्याच्यापासून झाड तयार होतं. मग जे खोड आहे देठ आहे पान आहे याच्यापासून झाड तयार कसं होतं. सोमॅटिक सेल हॅज बीन कन्वर्टेड टू एम्ब्रियोनिक सेल एम्ब्रियोनिक सेल आणि मग त्याचे सोमॅटिक त्याचे साधले आणि नंतर त्याचे एम्ब्रियो तयार होतात आणि एम्ब्रियो पासून शूट तयार होतात. तर जितके तुमचे सेल्स असतील तितके त्या ठिकाणी शूट तयार होतात आणि इव्हन दोष जर कोणाला जर टिश्यू कल्चर सुरुवात करायची आहे तर स्टार्ट होईल सोल्यानं मायग्रन सोल्यानं मायग्रन किंवा आपला जे विथन्या सोमित त्याला आपण घरगुलचा म्हणतो किंवा अशोकांना जरा म्हणतो अशोकांना फेमस फॉर इज प्रोडक्शन ऑफ जिन्सिंग. सलमान खान किंवा आता नवीन कोणते ऍडव्हर्टाईज करते जिन्सिंगचे ऍडव्हर्टाईज तर ते घरगुन त्याच्या मुळापासून आणि ते जे काय दिज आर द मेंबर्स ऑफ फॅमिली सोलेनिस जे काय घरातील कुळ आहे ते सोलेनिसचे मेंबर आहेत आणि हे जर टाकायचे सोपे असतात आणि रिस्पॉन्स सुद्धा लवकर मिळतात सुरुवात करायचं गाडी जर चालवायची स्टेरिंग महत्वाचे तर तशी ही ग्रोथ दोन ग्रोथ हार्मोन म्हणजे इट इज द स्टेरिंग फॉर द ग्रोथ हार्मोन मतलब इफ मोर पार्ट ऑफ साइटोकाइन एंड लेस पार्ट ऑफ ऑक्सिन देयर देन शुड फॉर्मेशन टेक प्लेस. इन मोर पार्ट ऑफ साइटोकाइन साइटोकाइन म्हणजे साइटोकाइन कोणते कोणते त्याच्यामध्ये कायनेटिन आलं झेटिन आलं सो दीज आर द साइटोकाइन त्यांचं जर जास्त प्रमाण असतं किंवा पूर्ण झालं असतं तर शूट फॉर्मेशन साठी आपण कायनेटिक वापरत असतो किंवा सायटोकाइन वापरतो आणि रूट फॉर्मेशन साठी आपण ऑक्सिन वापरतो. ऑक्सिनचे उदाहरण म्हणजे ते इंडोलॅक्टिक ऍसिड आणि योग्य जर प्रमाण असतो आपल्याला काय पाहिजे सो दॅट डिसाइड सो हियर कीप मोर पार्ट ऑफ साइटोकाइनिन अँड लेस पार्ट ऑफ ऑक्सिजन देयर देन शुड फॉर्मेशन टेक प्लेस. व्हाईस वर्सा इफ मोर पार्ट ऑफ ऑक्सिजन अँड लेस पार्ट ऑफ साइटोकाइनिन देयर देन गुड फॉर्मेशन टेक प्लेस अँड इफ बोथ आर इन इक्वल क्वांटिटी म्हणजे आपण म्हटलं काय कोणते कुठे जर दोन्ही जर सारख्याच प्रमाणात जर वापरली तर कॅलस फॉर्मेशन टेक प्लेस. देन कॅलस फॉर्मेशन व्हॉट इज कॅलस इट इज अन ऑर्गनाइज्ड मास ऑफ फास्ट प्रोलिफरेटिंग सेल्स इट इज इन दैट अन ऑर्गनाइज्ड मास इट इज ऑर्गनाइज्ड इट कंटेन्स एन नंबर ऑफ सेल्स अँड दिस सेल्स आर देयर दे आर रिस्पॉन्सिबल दिस आर द सोमॅटिक सेल्स द सोमॅटिक सेल्स आर तर तुम्हाला त्याच्यापासून सुद्धा झाड मिळू शकतो.
you'll also get. So that is why this scholarship also is more important. So pratyek vijay cytoplasm should formation is important for us. Root formation is also important and callus formation is required. And here is the potential. So this is the property of plant tissue culture. Currently, sir, after that, what the plant is? Some of the shatavya is. Okay, sir. Asparagus racemosus is. Kima, another is that again, sulfate gunzo. Okay, so this plant is. Which I have to tuber off. Roots off for today. Mag, sir, root fiber is there after that. So, glorious super of butter bean plant. So, this plant use we need tubers. After that, shoots growth time by. मग काय करा एक रूट्स जरी घेतले तरी चालतात किंवा बीएचपी सुद्धा त्याच्यात तुम्हाला झेंडू सुद्धा तर त्याच्यामध्ये टेक द सीड्स ट्रिपल टी मीडिया फॉर रायजोलेशन म्हणजे रुटीनसाठी मीडिया बनवा रुटीनमध्ये जास्त प्रमाणात त्याच्यामध्ये औषध टाका आणि त्याच्यामध्ये सीड टाका राफ्ट फक्त लिक्विड टिश्यूमध्ये जर सीड लावले सीड जर्मिनेट होईल आणि सीड जर एकदा ते जर्मिनेट होऊन जर मीडियामध्ये गेलं तर तुम्हाला ह्यूज रुटीन तयार होते use the root formation way now to harvest the root and then extract the secondary material from them. But same in case of asparagus resources, you have your glorious super one, this is the camp that you can put it, then after that, you can put it in the medium. So, use root formation in the aggregate and then harvest it. Then harvest current in the secondary material. So, Asha Patel, by using this technology, we can grow the root, we can manage the plant, we can put it in the plant. So, we can Asha Patel grow the root. So, we can do the root, we can do the root. So, we can do the root systematics, we can callus high. So, we can callus high. So, we can have the plant, where is the root? Ice cream. Take vanilla. Vanilla, I think, Sagar, I think, vanilla. The essentially, they tend to extract from the orchid, our plant, व्हॅनिला प्लॅनिक मुलिया ठीक आहे इट इज आर्केड म्हणजे कोकणामध्ये वगैरे केरळमध्ये भरपूर हे व्हॅनिला वाढतात व्हॅनिला प्लॅनिक फ्रॉम विथ दिस इसेन्स दॅट कॅन बी एक्सट्रॅक्टेड विच इज आयडेंट आयस्क्रीम आणि आता ते जे काय फ्रूट्स तर ते सो दिस सेन्स कंटेन दॅट व्हॅनिला तर तो यू कॅन कल्चर दे तुम्ही ते यू कॅन कल्चर दे ऑन द प्लांट अँड देन यू कॅन ग्रो इट सो सच अ वे सो विथ दिस स्टडीज म्हणजे अशा प्रकारे तुम्ही जास्त प्रमाण करा पण सगळे then also these are some constraints of the tissue culture media. I'll not go into it in the then one aspect which has been added in tissue culture media. Certain main agents also happen to be as further sensitive. Because also we have to talk about that person. Then tissue culture media, MS media, Pura Sikya and School. In 1960 they are fermented tissue culture media. And now thousands of different formulations. Azun Sutta. एमएस मीडियाचे थोडा सेकंड स्कूल मीडियावर त्याचे फॉर्मेशन आपण वापरत असतो काही चेंज झाले असतील कमी जास्त परंतु इट इज वन ऑफ द आयडियल मीडिया कावा म्हणजे इगर्जी जे ॲडिट्यूज युनिवर्सिटी त्याच्यामध्ये आणि जे हार्मोन्स वगैरे त्याच्यामध्ये टाकले जातात सो दिस आर दी बेसिक स्टेज ऑफ प्लांट टिश्यू कल्चर आय नॉट गोइंग टू डू दिस पुढचा then aseptic inoculation is the technique that differentiates it to laminar airflow. Actually, some of them have seen laminar airflow where it has got HEPA filters. Again, so just the filter has got HEPA filters. What is HEPA? What is HEPA? Do they have to determine? Laminar airflow pyra sabani. Pyra means just a moment of hawa air there. Apply the hawa. Why you go up here and apply the hawa? Again, but they can get the best. त्याचे बेस साईज किती असते सांगते तुम्हाला 0.3 मायक्रॉन बरोबर सो यू कॅन गेट दिस करायला आणि यू कॅन असेंटिक कंडिशन यू कॅन डू द इनोक्युलेशन असेंटिक कंडिशन सो लॅमिनर लेयर फ्लो आणि ऑटो क्यू हे तुमच्या टिश्यू कल्चर लॅबमध्ये दोन महत्त्वाचे म्हणजे मी म्हणतो हार्ड ज्या ते हार्ड आपण टू प्लांट टिश्यू कल्चर लॅबमध्ये ते जर व्यवस्थित नसते तर तुमचं सक्सेसफुल या ठिकाणी इनोक्युलेशन किंवा स्टरलायझेशन व्यवस्थित होत नाही आणि त्याच्यामुळं ते दोन्ही व्यवस्थित असणं किंवा चांगल्या कंडिशन मध्ये असणं गरजेचं असतो आफ्टर इनॉक्युलेशन करताना अजून एक त्याच्यामध्ये महत्वाचं आहे त्याच्यामध्ये स्टरलायझेशन इज वन ऑफ द इम्पॉर्टंट स्टरलायझेशन म्हणजे प्लांट स्टरलायझेशन असेल किंवा मीडिया स्टरलायझेशन बोथ आर द इम्पॉर्टंट ऍक्टिव्हिटी तर स्टरलायझेशन करतात ते इनॉक्युलेशन करत असतात सगळ्यात स्वस्त आणि मस्त म्हणजे मर्क्युरी क्लोराईड is one of the important
cheaper and available. These are the options that goes to the whole sector. They expand to be better. Wash it carefully. Running tap water with the wash camera, cut Canada. And even 0.3.4 percent. So 0.12, depending upon your plant, the plant chemistry side, the woody ani. Etar usar tu bhate bahar tu geta. The natural condition of plant geta sa. Adhya dar concept, then you take trial error to be kata. Yekta tu bhi progression ke lal, takla anit maa result ke lal asa hoote. Par research karat asa, pe ek karat asa, trial error to bhi maa kara wa hoote. Ani yekta, unta concentration yekta fix wa hai. Tar people go part karta, plant is structure kar, yes plant sterilize karat asa. So you have to give multiple persons, inoculation level, then you get the response. You have to give the result. Then you have to give the confidence to the result. Calorie growth is going to happen. That is the benefit of money. As well as branch, that is going to put a growth with it. And if there is a branch, that is the attribute. Put it on the shooting talent. Putting media on the shooting for the sector. You have to go for hard. So this we can carry out. Then you can do the regeneration. Sometimes you can you have to do the multiplication. But sometimes any medicine plant can do your life. So you have to do the propagules. So the damage are not sufficient. So what you have to do? You have to multiply them the same media and subculture. What you have to do for that sake, take them out, they keep them and then shoot them cut karada, then you will get more motivation and just the shoot will be the mark. So in case of getting the put the plant with it, they shoot them the cut all the food branching well, and in yes number of plants you can actually within a few span of time. So that is important rejection for the. Then in vitro culture can be done for the. Then, next. So these are the three fundamentals. Basically, the one is multi-potency, second is differentiation, and third is competency. The theme that you have factor on the 40% potency was able to go up. Currently, the plant cell must have the capacity to regenerate. Regenerative capacity is the agriculture. And sometimes, सारा सर्कुलेशन पूरा आशिका है क्योंकि ये नहीं, so it is it depends plant to plant जैसे different करते, नंतर वो differentiation करते फिर तो क्या पाएंगे तुम्हारा, so what you need मुझे good पाएंगे तो should पाएंगे, ऐसे उस आदमी का differentiation करते फिर and last is competency whether the media is competent or plant is competent for the regeneration, that is also part of the difference, we have to go for the next thing. So yes, this is the further simple example of plant cell gap. Grow media to grow kara and multiplication by the so these are the important factors such as the growth media and macrocyte. Then the environmental factors are important in which light, temperature, photophilic, sterility and growth media. Here is the cook macrocyte. So these are the important factors for the growth of currently light of closer to lago. Then the temperature setting, laminar air conditioners are the developing short. And photoperiod upon the taken building of us to act the half of the path. So that is your, the expand source. Put them across the expand gates. So during fishing culture, if the plant is herbaceous, then that's a 40% is the source. Upper part of the plant, it has been taken so that less contribution will be taken. The contribution will be used. The different parts of the parts of the sample car, technically, contamination. Yeche chances jaast asat tyamo take the upper part of the plant so that we will get more such. Then aage ye sab ka bolo hai ratio aage na side kar sakte sir pura sir next ye tagline ka protection bill sign ho taki more part of oxygen less part of sulfur so I can see the paper you can see there how the proportion mein kaisa product
various types of culture, intact plant culture, embryo culture, organ culture, carous culture, cell suspension and protoplast culture. So various types of cultures are there. So, seed culture can also be done. So you will say that seed culture is because it is intact, it contains embryo, strategical enter, extract milk, and extract enter and minimum video. तर त्याला परत स्टरलाइज करायची गरज नसते. त्याच्यामुळे यू कॅन गो फर्दर, म्हणजे पटपट तुम्हाला जे काय जर फास्ट तुम्हाला कंटिन्युएशन करायचं असेल तर सीडद्वारे सुद्धा तुम्ही त्याचं मल्टिप्लिकेशन करू शकता आणि कंटिन्युएशन कुठली येत नाही तर सीड कोट टप असतो. नेक्स्ट देन इम्ब्रियो कल्चर इज इम्पॉर्टंट. ऑर्गन कल्चर, सो एनी ऑर्गन ऑफ द प्लांट कुड बी टेकन. झाडाचा कोणताही भाग घेऊ शकता तुम्ही, फक्त त्याने सेल पंचू शुद्ध कल्चर, रूट कल्चर, लीफ कल्चर, फ्लावर कल्चर, त्याच्यामध्ये अँथर आणि ओरल कल्चर त्या असू भेटत. अँथर कल्चर म्हणजे त्याच्यामध्ये पोलन कल्चर किंवा ज्याला अँथर कल्चर. सो वी कॅन गेट द होमोझायगस म्हणजे प्लांट्स होमोझायगस आणि बाय गिव्हिंग द पल्सिंग ट्रीटमेंट यू विल गेट द होमोझायगस डिफरंट प्लांट. कारण की जे काय पोलन ग्रेड आहे ते जर लावलं तर पोलन ग्रेड पासून सुद्धा झाड मिळतं, परंतु इट इज अ हॅप्लॉइड, इट इज नॉट अ डिस्प्लॉइड प्लांट. सिंगल सेट लाईन पाहिजे, प्युअर लाईन सिलेक्शन त्यांना पाहिजे, त्याच्यामध्ये हायब्रिड व्हरायटी डेव्हलप करत असतात. ते खूप पार्टी ते जात असतात हॅप्लॉइड प्लांट घेण्यासाठी. सो परवेज सेट, सो दिस फ्लावर कल्चर अँथर कोलन ग्रेन कल्चर कॅन ऑल्सो बी डन फॉर द प्युरिटी ऑफ द गॅमेट. सो हे सुद्धा, सो दॅट इज ऑल्सो वन इम्पॉर्टंट कल्चर. नेक्स्ट the shooting culture can be done. Shooting contain the meristematic cell or which has got hard division. Meristematic cells and there is a tissue culture made of carcinogenic hormones chocolate, cytokines are there. The virtual shoot regeneration can be taken place and n number of plants could be regenerated within less time. So, कमी वेळेमध्ये जास्त लहान तुम्ही तयार करू शकता. Then root culture, just I have told you, the hairy root culture I'm talking about, फक्त root घ्या किंवा सीड घ्या आणि रुटीनचा मीडिया बनवा, भरपूर रूट फॉर्मेशन होईल आणि यू कॅन लेस दॅन व्हॉटर सेकंड मेथड यू वांट तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही करू शकता. अँथर अँड मायक्रोसॉप कल्चर कॅन ऑल्सो बी डन. देन कॅरस कल्चर कॅन बी डन. सो आय बिलीव दॅट कॅरस कल्चर, सो दिस सेल्स आर देयर कुड बी रिजनरेटेड टू प्लांट, त्याच्यात सुद्धा आपण जाऊ शकतो. थोडंसं सेल सस्पेन्शन कल्चर, सम प्लांट सेल्स आर देयर दे कुड बी प्रोड्यूस सम सेकंडरी मेटाबोलाइट्स, जे काय औषधी म्हणून एखादं झाड वापरतो असतो आपण आणि एखाद्या सेल्स मध्ये असतात तर ते सेल सस्पेन्शन कल्चर आपण बनवू शकतो आणि यू कॅन रोटेट देत आणि इक्वली होमोजिनस त्याला सर्व रोटेट मिळतात आणि यू कॅन एक्सट्रॅक्ट युअर सेकंडरी मेटाबोलाइट. सो मी प्लांट्स आर डन फॉर सेल सस्पेन्शन कल्चर. तुमचा जे प्रोटोप्लास्ट कल्चर कॅन ऑल्सो बी डन. इट इज इम्पॉर्टंट सोमॅटिक हायब्रिड वगैरे किंवा सायटोप्लाझमिक हायब्रिड सायब्रिड सुद्धा आपण पोटॅटो आणि टोमॅटो याचं सुद्धा तुम्ही पाहता. सो दॅट कुड ऑल्सो बी डन, म्हणजे टिकवू शकतो टोमॅटो किंवा कुड बी प्रोड्यूस कुड ही हेल्प ऑफ दिस प्रोटोप्लास्ट कल्चर. नेक्स्ट प्लांट रेजिस्टेशन, दुसरा वेरियस पाथवेज ऑफ प्लांट रेजिस्टेशन कॅन बी डन. यू कॅन सी हिअर द प्लांट इज गटिंग जे काय दिसतं ते इट इज इजी मॉडल असतो, ज्याला आपण बेम म्हणतो. आता बेलाचं कल्चर केलं म्हणून आपण पोहोच देन आणखी प्लांट सिलोशिया आपल्याकडे दिसतं कल्चरमध्ये, इट इज अ सिलोशिया म्हणजे कुडू जरा म्हणतो आपण त्याचं कल्चर केलं म्हणून कम्प्लीट कुडू जरा म्हणतो आपण शेतामध्ये भरपूर असते कल्चर दिसतात.
Commenting on the genesis. Next. I think this is the reason is a father. As I'm correct, somatic embryos could be produced. That episode here. Next. तर हे करत असताना म्हणजे फक्त थेरोटिकलच करतात तर असं म्हटलं जातं की असं म्हटलं जातं की सक्सेस इन लाईफ आर टू डिटरमाइन नॉट ओनली बाय अक्युमुलेशन बट ओनली बाय कॉन्ट्रीब्युशन जीवनाचं जर यश कशामध्ये आहे तर फक्त जमा करण्यामध्ये नाही तर तुमचं त्या ठिकाणी किती योगदान आहे व्हॉट इज युअर कॉन्ट्रीब्युशन सो दॅट डिपेंड सो व्हॉट इज माय मी काय केलं टीम रेट किंवा करत आहे तर त्याची एक छोटस या ठिकाणी दाखवली आणि तुमच्या हातात स्मॉल टिश्यू कल्चर लेवल नॉट दॅट मच बिग बट वी आर फार सक्सेसफुल आणि मोर दॅट फक्त फायदा झाला तर तो 20 ते 25 प्लांट आला पण कारण सक्सेसफुल रिजर्वेशन केलं त्या ठिकाणी प्लांटचा रस दिला जातो जेणेकरून तो डायबिटीस कुठ बी कंट्रोल तर अशी मधुर कपूर याच्यावरती आमच्या विद्यार्थ्यांनी पिढी केलं दुसरे प्लांट एक्सिलोसे आर्जेंटिना याला पूर्ण होतो आपण तर इट इज ग्रोईंग ॲज अ बीट शेतामध्ये बऱ्या ठिकाणी पिंक कलरचे बोंड असतात त्याचे आणि मुकटून फेकून देतो आपण इट हॅज नॉट राईस सारखे ब्लॅक सीड्स असतात बट ब्युटी ऑफ दोज सीड्स त्याचं इतकं महत्व आहे म्हणजे किडनी स्टोन सगळ्यांना माहिती एवढी मोठी नोज किडनी स्टोन तर एक चमचाभर सीड घ्या ज्यांना कुणाला प्रॉब्लेम असेल किंवा एक जमा करून घ्या तेव्हा चमचाभर सीड घ्या पिस्टर काढायचं ग्लासभर पाण्यामध्ये पाणी मिळतं त्याच्यावर टाकून द्या पीठ मध्ये आणि त्याला उकळायचं कब्बर राहील कब्बर राहीपर्यंत उकळून घ्या त्याला आणि ते जर आणि 2 दिवस जरी घेतला आठवड्यात तरी किडनी स्टोन डिझॉल्व किडनी स्टोन ऑटोमॅटिक डिझॉल्व होऊन जातो तो दॅट मच इज द पॉवर इन दॅट झिरो सगळे आपल्याकडे बाजूला भरपूर आहे की गुरु काय असतील बट वी आर नॉट गुड टू डिस्लाइज इट प्रॉपरली आणि इन कंटेन म्हणजे जेव्हा आपली प्लांट्स आहे एचआरएलसी अनालिसिस केलं तर सो मेनी इम्पॉर्टंट सेकंडरी मेटाबॉलिट्स वी आर वॉट टू दॅट तर सो दॅट मच इम्पॉर्टंट तर असे हे झाड आहे त्याच्यावरती पेडी देन अनदर सो दिस कल्चर्स आहे दे आर गोइंग टू गिव सच पिंक कलर दिसतात तर इजाकी हायब्रिड और सेकंडरी मेटल्स व्हिच हैज बीन प्रोड्यूस फ्रॉम द प्लांट एंड द करंट फॉर्म ऑफ द कल्चर सुद्धा वापरू शकतो पुढे दिस इज अनदर प्लांट दिस इज द सिरोटिजा बल्बोसा मराठी मध्ये त्याला कंदील पुष्पी म्हणतो त्याच्या 16 व्हरायटीज आहेत महाराष्ट्रामध्ये त्याच्या 16 व्हरायटीज तर औरंगाबादच्या जिल्ह्यामध्ये 3 व्हरायटीज त्याच्या सिरोटिजा बल्बोसा सिरोटिजा दुशी आणि सिरोटिजा हिरसुटा त्या त्याच्या 3 स्पीसीज आहेत जनरली त्याच्या झुडपामध्ये वगैरे त्याच्या झाडं वाढतात त्या कंदिलासारख्या छोटेसे त्याचे फुल असतात आणि ट्युबर इज देअर इट हॅज बीन ऍब्सोल्युट प्लेस ऑफ डायबिटीस किंवा किडनी स्टोन सुद्धा याचा हे वापरतात आमच्याकडे बीएसटी मध्ये तुम्ही काम करते तुझ्यासमोर तिला रिजन शू ते आपण काम केले तर ते सीज वर्किंग ऑन दॅट सो द प्लांटिंग दर इट इज मच मोर बिडिशन आणि ऍब्सोल्युट प्लेस ऑफ किडनी स्टोन तर सो दॅट इज वाय अगर अनदर प्लांट सो दिसली हा होते का कंदील पुष्प म्हणा तुम्हाला त्या ठिकाणी फुलं आणि इट हॅज नॉट इन विट्रो प्रॉब्लेम म्हणजे टिश्यू कल्चरमध्ये सुद्धा त्याला फुलं आले सो जर व्यवस्थित झाला तर त्याच्यामध्ये सुद्धा दहा रुपये कुठे टेकत टिश्यू कल्चर देन दिस इज द्यावर कॉपी बाबा टाका त्याचे कल्चर अगोदर पाहिजे प्लांट कल्चर टिकोर दिसत त्याचे तर एका प्लांटसाठी जवळजवळ 500 ते 700 किलोमीटर हे करून आणि नाव सॅम्पल साईज टू बी प्रेझेंट टू हैदराबाद प्रोफेसर करून घेऊ शकतो त्याच्या आधी शिकवलं करून सो सर प्लांट इज देअर अँड चायनामध्ये याच्यावरती पेटंट घेतलेलं आहे नायजेरिया वगैरे जे काही आफ्रिकन कंट्री तर इकडं जे कपड्यांमध्ये जे देतो आपण टाळ देतो तर याची साथ इतकं प्रमाणात इतकं वाढते पण ते महत्त्व ते चायनीज पीपल्स
realize their importance, they have taken the patent on that and in place of them, this had this attack to take a problem, they chose to take a problem. So some normal plant we are working on this plant. This is another plant, faster fitness and faster species also. Insulin plant. This plant is called an insulin plant. Insulin which has been secreted naturally, and is secreted by the other, insulin plant will talk. Network theater, insulin pressure on the director plant from our part together. Kunda Padikam was certainly the person with it. And she put the other plant color. So naturally, insulin is present to take place, and which I cures the type 2 diabetes, type 3 category. So this is plant is there. This is the sister's quadrant list. Kya hota hai? Harjodi mantra ke liye kya? Cardiac mantra kya? You may have seen cardiac, okay? Cardiac under fire. Asha ne kya? Rani paana tum ko mein asa. Tum ka cardiac under fire bharat hai. Is aada fire asa. This is one of the important plant for bone fracture of bone. They can sense a fracture rather than natural condition for the bone donors at a thin way. But this is the best application. Here's the counter with 50% time has been reduced within 45 days. This is the wood sector. This is the wind. The castor I think is on my head. Wind, I think, wind. The castor I think. The shaft I can say has to be the dark hand with the sharp shows for the woman. But the test is well. ये कांसर मराठा आपका ये आनंद लाओ वक्त ये चीज एकदम से काटी गए चलो वाश करो क्या कर सही से पेस्ट बांध देते हैं आप लोग अगर मतलब एक स्वच्छ भर का बांध लिया इट हैज गॉट एंटी बैक्टीरियल एक्टिविटी एंटी फंगल एक्टिविटी तेज में रिच इन कॉर्टिकोस्टेरॉइड्स रिच इन कैल्शियम तो क्या होता है ये बांधने बरोबर जो तुमसे जगह बांध के अंदर जो फर्स्ट फॉर्मेट पे जाए सेप्टिक जेल पाने से जंतु है ये मरून जाता है इस तरह साधन तुमकी गुंड हीलिंग होता है आणि पाचव्या सहाव्या दिवशी मी आयुर्वेदिक एक पटना राहतो तुम्ही देवळामध्ये आमच्या समोर एक भंडारे म्हणते तर त्यांचा मुलगा होता त्याला अवघड लागे भेट येत आलो तर ते कंटिन्यू म्हणजे एकदा हिल झालं का दवाखान्यात जायचा पुढे हिल व्हायचं पुन्हा दोन तीन महिने पुन्हा भेट येईल तर ते आहे सायंटिस्ट सर तुमची आवश्यकता म्हणून याला सुद्धा आवश्यक आहे त्याला घेऊन गेलो काढलं ते आंतर त्याला म्हणून घेऊन जा तर आता 6 वर्ष झाले अजून भेट नाही आलं तर important is that the power of the plant, power of the plant. So such plants are there that when upon vapor shukta there are green out shukta ali upyokar shukta there upon we must know the importance of the plant. So this is one of the plant. Yet your branch is there in the future of the PhD fellow there. Now she is working in green gold field where she kaam karte. So the project is then ये सोलर डायग्राम में बना रखा है तो लेफ्ट साइड ला अब द शूट लीव के पर वीडियो कहीं नहीं था पर ये नंबर ऑफ शूट सारा बहुत बड़ा शूट दिए रिफॉर्म सबटी फेब्रुअरी में मार्क पर होता है एंड तुम्हारे लोग को दिस इज आवर सो आई हैव टोल्ड अबाउट द वेलिकन का फंकट मेडिसिन की बदल थोड़ा देर बोलो तो भी कि पाइप फोर की जरूरत है तो दिस प्लांट भी कर अपने कर तागे में वगैरह देकर चला दो जो इधर में स्ट्रेट कर चला दो धारा है तो दिस प्लांट लीव्स आर देयर ये पीएडी धारा है जो आणि दुसरा आता पीएडी करतो कारण की त्याच्या जवळजवळ 5-6 स्पीसीज महाराष्ट्रामध्ये 12 स्पीसीज सांगितलं जातं परंतु आतापर्यंत 10-12 स्पीसीज जमा केला पण त्याच्या फक्त मेन दोन स्पीसीज सापडतात डिपेंडिंग आपण प्लॅनेट सीजन डिपेंडिंग ऑन साइट टेक यू कॅन सी द ब्रिटेजे मॉर्फोलॉजी करत लीफ कॅमेरा वगैरे ते सटेटिवर डिफरेंट दिसते त्याच्यामुळे टॅक्सॉनॉमी वाईज प्रत्येक झाडाला वेगळ्या स्पीसीजचं नाव दिलेलं आहे परंतु बेसिकली डेटा जिओने बायोकोड केलं तर आतापर्यंत फक्त दोनच स्पीसीज आल्या आहेत बाकी स्पीसीज आम्ही करतो आणि प्लांट इज इक्वली इम्पॉर्टंट दिस आणि एचआरएमचे अनालिसिस केलं दिस प्लांट कंटेन स्पीसीज मी सांगितलं तुम्हाला की विथ वर्क फ्रॉम फाईल्स आणि आतापर्यंत मोर दॅन 7000 पेशंट आले त्यावरून क्युअर विथ इन मिनिमम मी पॅरालिस देत असतो त्याचा सकाळी उठल्याबरोबर मॉर्निंग ऑर इव्हिनिंग तर आणि मात्र वर्कळून माझा 9899 हा नंबर गेलेला आहे ज्याचे जो कोणी प्युअर होतो ते कुठेतरी बोलताना मला सांगतो की सर 10 नंबर घ्या आणि राऊंड ऑफ कधी फोन करा कधी फोन करा तर मी आमचे आमचे 3 विद्यार्थी आता पण पेड झाले त्याच्यावर पेड झाले फक्त पण आयटी स्पेशल पाहिजे म्हणजे प्रमोट करायचं ओके
हा दारिद्र्यावरती काम करतो. तुम्ही म्हणताय की दारिद्र्याचं कल्चर कुठेही करतो, परंतु कॅन्सिडर मेडिसिन प्रॉपर्टी दारिद्र्याच्या वाढतो. तर एन नंबर ऑफ मेडिसिन प्रॉपर्टी दारिद्र्याची सार आहे, त्याच्यामध्ये पाहतो एन नंबर ऑफ मेडिसिन प्रॉपर्टी दारिद्र्य. सो दॅट त्याचे कॅरस कल्चर करून जे काय सेकंडरी वाढतो ते पाहतो पाण्याचा प्रयत्न करतो. आजपर्यंत रिजनरेशन आहे, त्यालाच कल्चर यश आले. आजचे परंतु स्टार्टेड आवर कल्चर पण याच्यानंतर होतं काय? सो दंध आहे कड बरोबर क्रिसिन आणि लॅक्टिक ऍसिड. दही मध्ये काय असतं? लॅक्टिक ऍसिड असतं. लॅक्टिक ऍसिड आणि क्रिसिन बोथ कंबाईन टुगेदर फॉर्म द क्रिसिन लॅक्टेट व्हिच ऍब्सॉर्ब इन द ब्लड. मेटाबोलाइट ऍक्ट्स अपॉन युअर थायरॉइड सिस्टम. जे काय तुमचं रेग्युलेशन डिस्टर्ब झालेलं आहे ते व्यवस्थित करतं. त्याच्यानंतर आमचे ग्रुप डॉक्टर सचिन परे योग्य पॅथॉलॉजिस्ट लागले, तर त्याचा आम्ही उपयोग करून घेतला. म्हणून आम्हाला तुमच्याकडे त्यांच्याकडे मशीन आहे लिहून पडेल ब्लड ॲप्लायचं. मग पी आय पोस्ट सॅम्पल आम्ही पाठवले होते, पण त्याच्या अगोदर एक एम एस सी मायक्रोचिप घेतली होती अजब कॉलेज, ते अजून घ्यायला लागले. पण सर म्हणजे फीस किती म्हणजे माझ्या मला काहीच नको, फक्त हिमोग्राफ प्री आणि पोस्ट हिमोग्राफ करून आम्हाला सॅम्पल पाठवा. दिल्यानंतर लक्षात आलं की विद इन फोर डेज इट इज नॉट म्हणजे आर्थिक शुल्क सांगत नाही, परंतु फ्रीमध्ये तिचं हिमोग्लोबिन होतं म्हणजे 6.4 होतं हिमोग्लोबिन. 5 दिवसानंतर इट वॉज नॉट फॉर 9.5. 5 दिवसानंतर हिमोग्लोबिनचं किती झालं? 9.5 पर्यंत गेलं. जनरली 11 पाहिजे, पण विद्य जर इम्प्रूव्ह होऊ शकतं किंवा प्लेटलेट काउंटिंग इट वॉज 3.5 हजारच्या आसपास होते. 5व्या दिवशी ते किती बोलणं 11-12 थाउजंड आसपास प्लेटलेट गेले काउंट प्लेट. आणि प्लेटलेट इज इम्पॉर्टंट आहे की नाही? आजकाल म्हणजे ब्लड ट्रान्सफ्युजन करताना प्लेटलेट सुद्धा देत असतात, आणि थोडंसं प्लेटलेटसाठी 1,00,000 रुपये खर्च करणार होतो. इथे नॅचरल दिल्यानंतर जर प्लेटलेट वाढू शकतं किंवा ह्या डिसऑर्डरमध्ये म्हणजे पायसमध्ये तुमचं WBC काउंट वाढलेलं असतो कारण की इन्फेक्शन झालं नाही, तर WBC काउंट डिक्रीजेस ड्यू टू द विदिन 4 डेज. सो इतकं जर ट्रेमेंडस म्हणजे झाडामध्ये महत्व असतं म्हणजे ॲनलाइज. आणि दुसरी गोष्ट इन्क्रीजेस ब्लड सर्क्युलेशन, त्याच्याबद्दल ऑक्सिजनचं प्रमाण ते वाढतं. आणि 4व्या दिवशी माणसाला सर्जरी यांची व्यवस्थित चालतो आणि त्याला मिशन ज्याला कोम होतो. आपण बरेच लोक कापतात काय काय सर्जरी करतात ते कार्य घ्यायचं ते घेतल्यानंतर 3व्या दिवशी जर कोम जरी आला तरी तो ऑटोमॅटिक ऍब्सॉर्ब होतो, काही करायची गरज नाही. त्या जर इतकं जर घ्या प्लांटमध्ये जर पॉवर असेल तर असे झाडं आपण प्रकल्पितो एन नंबर ऑफ प्लांट चालते म्हणजे लाखो झाडे जे आपण करू शकतो. हे फक्त त्याचं उदाहरण, तर यू कॅन डू दॅट. आणि एका झाडावरती एखादं तरी स्वामित्व केलं किंवा औषध आहे कोणतरी बाबा देतात विचारून पाहतात ना बाबा काही काय औषध देतात. काही जर हाती असतं सांगत नाही, पण तुम्ही जर व्यवस्थित सांगितले त्यानंतर. आणि हे जर तुम्ही आयजीचा बाटला ज्याला म्हणतो आपण, त्यांच्यामध्ये बरेच आपल्याकडे आहे मोकळं राहते मेडिसिन देत असतात. एक जरी मेडिसिन तुम्ही जर त्याच्यामध्ये दिले करा त्याच्यावर रिसर्च करा तर तुमचं म्हणजे ट्रेनर पडण्याची तसं होईल तुम्ही पीएचडी झाल्यानंतर. परंतु त्याच्या मागचं जे काय हे आहे गमक आहे ते सुद्धा मिळत आणि समाजावर तुम्ही काहीतरी देऊ शकता. त्याची जर असं काम सांगते रिपोर्ट नाही नंतर आपल्यापासून आमची आरपीडी देत फक्त लॅबमध्येच मर्यादित नाही येते, कारण की आपल्या आपल्या ठीक आहे बाबा इथं इन्फ्रास्ट्रक्चर आहे तुम्हाला लॅब पाहायला मिळते कल्चर पाहायला मिळतात, बट पार्ट ऑफ आलं समन्वय पाहा तुम्ही इकडे दाडला जा आश्विला जा इन्फ्रास्ट्रक्चर आहे का. आम्ही महाराष्ट्राच्या ठिकाणी राहतो ज्याला राजधानी औरंगाबाद म्हटलं जातं, पण काही काही ठिकाणी कॉलेजमध्ये म्हणजे UG कॉलेजच्या ठिकाणी BSc करतात पण जे डोंट नो हाऊ प्रॅक्टिकल मायक्रोस्कोप अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे म्हटलं तुम्हाला पत्रकार तो पत्रकार असू बाळा करेल
Yes, this is the condition. मुझे लाखों रुपए से grant मिल चुका है मुझे कोरोना हैंडल से माइक्रोस्कोप करना फायदा नहीं मैं आशा निकल जाना इंटरनेट पर रिपोर्ट के लिए जंगल आल्सो यूज टू टेक वेयर वर्कशॉप टिश्यू कल्चर का है तो कैसे कराए तो हाउ टू इंस्पायर टू स्टूडेंट ला जरा संगीत बच्चों इंस्पायर कर ये तो कई फायदा मिले प्रत्येक विद्यार्थी कैटेगरी अगर आज ट्रेनिंग देते तो आगे कैटेगरी जाऊ सकते आणि जैसे इंस्पिरेशन घेऊन पीपल्स आर गोइंग फॉरवर्ड तो सच वे कभी इसको टेक द वर्कशॉप को डायरेक्ट देता पुरसा आज उमर गया पहला वर्कशॉप में घेतला होता 3 दिवस तर त्यांनी आर्टिस्ट ते तीन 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 शिफ्ट करके सर्व घेतला होता आणि तिथले जो 5 ते 10 नंबर के आमच्याकडे विजिल आले ते पीएससी ला होते विजिल आमच्याकडे ग्रेड झाले तर त्याचे सुद्धा नेक्स्ट आणि काय आपण इशू पण केला परंतु डॉक्टर शंकर नाईक आप जिथे राज्यपाल होते तर त्यांनी आमच्या लॅबला भेट दिली होती तर त्यानंतर साधू संतांची घरातली दिवाळी असते आणि नंतर आपल्याला कोणीतरी पाठी म्हणजे पाठी थाप देत असते किंवा तुमचं वाकण्याचं काम आहे सो टू दे वी गेट द इन्स्पिरेशन अँड कॅन डू समथिंग आउट ऑफ दॅट नेक्स्ट सो या ठिकाणी नाईक सर दिसते गुलबर्ग दिसते किंवा माणिक सर आहेत सर घेत जे सेट अमृत युनिव्हर्सिटी ज्या तिथे करते एक रॉबर्ट हिंद्री नावाचा क्रिस्टन युनिव्हर्सिटीचा आला आमच्याकडे कॉम्प्युटर सायन्सला आमच्या लॅबला भेट दिली ते म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर नाही पण तुमचे प्लांट हेल्दी आहेत म्हणे प्लांट सर तुम्ही हेल्दी कल्चर तुम हेल्दी दिसतात म्हणजे एकच काय म्हणलं आमच्या झाडा झाडं सुद्धा गरीब आहेत नंतर आम्ही सर्व लावले म्हटलं कमीत कमी इन्फ्रास्ट्रक्चर मध्ये वाढा सो दिस इज वाट पण युवा दाचं अप्रिशिएटिंग पाहिजे ते कल्चर गोटे सर माझे सचिव हरे शिक्षण संस्था जे फोटो टेक्निक तरी आपण पब्लिश करत असतो पेपरमध्ये जपती वन संपदा किंवा जंगल सुरू तो सच आर्टिकल सारे हेल्प स्वच्छ जे पेपरमध्ये मागे काढतो पेपरमध्ये सुद्धा ते घर सहाशे प्रकारचे वर्कशॉप वगैरे विद्यार्थ्यांसाठी भीती प्रश्न वगैरे पुढं डिपार्टमेंट काय येत असतात आमची टीम इकडच्या बाजूला विद्यार्थी डिपार्टमेंटला सुद्धा पाहिजे प्रिपेअर तर लहान मुलं 5-7 सुद्धा बॉटनी गायडन देतात तर आल्यानंतर एक 15 मिनिटं वेळ काढून ऍक्च्युली पी जी आणि रिसर्च काम करायला पाहिजे पण ते मुलांना कोण सांगणार टिश्यू कल्चर काय आहे बी एस सी ते शिकू शकतात पण आता जर त्यांच्यामध्ये काहीतरी इन्स्टिंक्ट आहे ठीक आहे आणि आपण समाजाचं काहीतरी देणं लागतोय कारण की तुम्ही जर अमेरिका वगैरे तिकडे गेल्यानंतर असं लक्षात येतं की 12वीनंतर तुम्हाला फुकट शिक्षण कोणी देत नाही राजीव गांधीचं बाहेर का आपण वाचा तुम्ही तर त्यांनी कॅन्डी वगैरे विकले होते आईस कॅन्डी विकून त्यांनी शिक्षण पूर्ण केले आपल्याकडे मोफत शिक्षण आहे म्हणजे बी एस सी वगैरे आपल्याकडे जे इकॉनॉमिक स्कॉलरशिप वगैरे त्याच्यातून म्हणजे वर्षासाठी 5-7 लाख रुपये खर्च शासन करत असतं आपल्यावर कारण की ज्यांचे त्यांना फीस नाही त्यांना ते किती पैसे भरतात ते पहा तर अशा प्रकारचं की वी आर गेटिंग दिस एज्युकेशन म्हणजे प्रिन्सिपल जर करत असतो तर ते काहीतरी आपण समाजाचं देणं लागतंय आणि जे काही टॅक्स जमा होतोय आता ते त्याच्यामधून निश्चित होईल तर आपण काही ते देणं लागतो तर हे थोडीच तरी असते आपण लक्षात ठेवली तर कॅन डू समथिंग किंवा वी कॅन गो आउट ऑफ तर हे प्राधान्य प्रोफेसर आमचे हे आहेत कुलगुरू आपल्याकडे सुद्धा मागच्या इंटरनॅशनल वर्कशॉप आपण त्यांनी देखील दिलं 14-15 आणि ते सुद्धा अगोदर 10,000 होतं आमच्या टिश्यू कल्चर लॅबचं आता 10 लाख रुपये त्याचे पर इयर आम्हाला ग्रँट दिली जाते आणि त्याच्यामुळे आम्ही लॅब व्यवस्थित इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करू शकतो या ठिकाणी दोन तीन पुस्तक त्याचे काय मार्टी चेंबर मार्टी चेंबर ऑफ कॉमर्स मिश्रा बोलत असतील किंवा त्याच्याबद्दल मिश्रा सर असतील डायरेक्टर ऑफ बायोटेक्नॉलॉजी माहेश्वरी सरते सुदीप पीपल्स असतील सिटिंग इन द लॅब हे तर तो काही जर छाप असेल तर आपण पुढे जाऊ शकतो माहेश्वरी सर टाकाचे सोमॅटिक एम्ब्रिओ 35 वर्षाचा अनुभव असणार माणूस ते टाकाचे एम्ब्रिओ सोमॅटिक एम्ब्रिओ पर्यंत अप्रिशिएट करतात ते तर त्याच्यामुळे आपल्या बरोबर म्हणजे आणि काय परवा काय वेळण्याचे त्या ठिकाणी प्लांट आरोग्य होते आणि त्याची एक छोटी स्टोरी सांगायची की ते प्लांट जर ज्या ठिकाणी रिझर्व पॉईंट आहे तुम्हाला प्लांट कलेक्ट करणार बंदी नो वन कॅन अलाव बट हाउ यू हॅव मेड इट सक्सेसफुल गेल्यानंतर त्या ठिकाणी रेंजर पॉईंट कम्युनिटीपणा होता ठिकाणी नंतर तुम्ही सांगितलं की तुम्ही बॉटनी असे करून पीडी असिस्टंट प्रोफेसर आहे बॉटनी तर त्यांनी मग मला धरून नेलं काही झाडं वाढवत त्या ठिकाणी ब्रिज आणि त्याच्यावर काही आखिड वगैरे पडले होते सर मी यांना कंट्रोल कसं करायचं तर बाजूला त्या ठिकाणी भरपूर कॅरेक्टर
प्रोफेसर कन्फर्म्स माहिती सांगा रुई रुचकी किंवा मदार झाला म्हणतो आपण त्या नंतर ते झाड वाढलं तर समजा 2-3 किलो पानं जावा का त्याला पेस्ट करा त्याची रस काढा आणि ते फक्त त्याला याच्यावर फवारा म्हणजे तुम्हाला पुढचे आठवड दिसणार नाही काल त्यांचा फोन आला सर कीड पळून गेले म्हणजे आणि झाड व्यवस्थित दुसरी गोष्ट त्याच्या काही याचे पाम पामचे झाडं लावली तर त्याला उदय लागली त्या वाळू लागतील त्याला आणि झाड वाढत होते तुम्ही म्हटलं त्यांना तुम्ही काही टाकते काही टाकत म्हणजे बीएससी पावडर किंवा फॅमेंट वगैरे काही त्याने टाका आणि इतके खुश झाले ते सर म्हणजे आपलं 20 कोटी रक्कम बजेट मिळालं इतके फक्त 20 एकर डेव्हलप करण्यासाठी परंतु आम्हाला पोलीस सांगितले तुम्ही सांगितलं त्यांनी स्पेशल सफारी गाडी दिली तर 5 तास सफारी गाडी होती फक्त 1300 रुपये घेतलेले 1300 रुपये म्हणजे एक गाईड होता 5 होता आम्ही पूर्ण जंगल सफारी आणि तो म्हणजे म्हणजे आदरवर त्याचा 8-10 हजार रुपये काहीतरी घेतात म्हणजे इतकं फरक पडतो तुम्ही जर काही तरी स्कूटी दिली आणि माझ्या वेळेस वेळशिंग झाड त्या ठिकाणी म्हणलं माझ्याकडे एक औषध तुम्हाला देतो म्हणलं जे काही लोक काम करतात त्यांना जर कामे आलं ते तर त्यांना देऊ करा तुम्ही तो अशा प्रकारे हे सो हा वारसा त्या ठिकाणी जतन केला तुम्ही तर सो इथे त्यांना अपील टू द हिमत बेईन तर हे मानवा कृपा करून विसरू नकोस तुम्हाला तुझ्या शिकवटीचा उम्मी आहे उन्हाळ्यात तुझ्या डोक्यावर छायाने आहे माझे प्रेम प्रवासात तुझी भूक भागवतात त्यांचा रस तुटलेला गोळा करतात यू विल बी बिकम द चॅम्पियन ऑफ द नेक्स्ट वीक तर हा स्मृतीचा हा जीवन राहा असाच वाट राहा आणि जितकं काय म्हणजे तर असं म्हटलं जातं की ना तरुण कामय राज्यम ना सुरगम ना पुनर्गम कामय दुःख तप्पा ना प्राणी ना मार्ती नाशन हे परमेश्वरा मला जो काही जन्म दिला नरदेहाचा जन्म दिला तर माझ्या आतून याचं कल्याण होऊन दे स्मृतीचे चराचरचे कल्याण होते कारण की याचे जे पुढं म्हणजे कीर्तिरूपे म्हणजे मराठी कीर्तिरूपे म्हणतात दुरावे तर कीर्ती व्यापार जो पण तुमचं नाव असतं तर प्राणी नावाची नाशन तर जेव्हा नावाचं नाश होतं तेव्हा माणसं नाश तर कीर्ती तर कीर्ती कर्मीवर पाठले असतील किंवा विखे पाठले असतील म्हणजे पद्मेश पीठ विखे पाठले जाईल सरकारचं महामेरू जगभरात त्याचं नाव आहे महाराष्ट्रामध्ये सुरू आहे तर तो वसा घेऊन त्या लोकांनी केलं तर आपण सुद्धा काहीतरी काढणार आहोत ज्या संस्थेमध्ये आपण शिकतोय तेव्हा कर्मवीर भारव पाटणांची लक्ष्मीबाईने त्यांचं सोनं दिलं होतं आणि त्यांनी सुद्धा म्हणजे काही परवा न करता म्हणजे रेडचा असं वेळ करता त्या ठिकाणी राज्यभरामध्ये शाखा आहे अशा ठिकाणी सर्वात मोठी तर सो हे काहीतरी करा टू समथिंग ब्रेक या पोटेन्शियल तुमच्याकडे भरपूर आहे त्याचा उपयोग करून घ्या आणि ॲडव्हर्टाईज विथ जेम तर लक्षात ठेवा की मला काहीतरी करून दाखवायचं आणि तुमच्यासाठी काहीतरी करा तुमचा जर विकास झाला तर तो आयुर्वेदिक दिसेल की माझ्या मुलांनी काहीतरी नाव करून दाखवलं आणि आता भेदभाव आहे देर इज नो जेंडर बायस विस्तृत केल्यानंतर त्यांनी सांगितलं की जेंडर बायस म्हणून बिगेस्ट प्रॉमिनंट शत्रू आपल्याकडे जे आहे इन्फोसिसमध्ये राऊंड 24 आवर्स बोलून ते काम करत असतात कारण 25 वर्ष म्हणजे 20-22 वर्षापासून ते 45 पर्यंत ह्या एज ग्रुपमध्ये मुलं काम करतात आणि एन नंबर ऑफ कंपनीचा राव लेवल 20 कंपनीत कुठेही पाहत होईल आणि म्हणजे म्हणजे कोणी बिनकामाचा नसतो झाडाबद्दल असं म्हणलं जातं झाडाबद्दल आयुर्वेदामध्ये असं म्हणतात की अमूलम औषधम नास्ती अमूलम औषधम नास्ती अमंतरम अक्षरम नास्ती अयोग्य पुरुषा नास्ती योजक तक्र दुर्लभ म्हणजे झाडाचं कोणतंही झाड घ्या तुम्ही त्याचा मेडिसिन मध्ये उपयोग नाही असं कोणतंही झालं नाही कोणतं ना कोणतं त्याचं मेडिसिन मध्ये उपयोग आहे झाड पाला मूळ फोड काही घ्या मेडिसिन मध्ये तुम्ही वापरू शकता अमूलम औषधं अमंत्रम अक्षरम नास्ती कोणत्याही अक्षराचे मंत्र घ्या त्याच्यामध्ये अक्षराचा समावेश आहे आणि सगळ्यात महत्वाचं अयोग्य पुरुषा नास्ती कोणताही माणूस बिन कामाचा नाहीये आपण तर शिकलो आहे आपण ग्रॅज्युएट आणि आपली इतकं जर असलं तर आपण ते बिन कामाचे नसणार म्हणजे आता भिकारी जरी असला मुंबईमध्ये तुम्ही वाटला असेल की 5-7 लाख रुपये त्याच्या पोत्यामध्ये गाडी मध्ये होती नाही तो भिकारी जरी इतका सांगू शकतो तर आपण ते नाही आहे की तर आपण सुद्धा काहीतरी हात पाय धुणे आहे आणि यू हॅव सीन व्हिडिओ पाहिला असेल तुम्ही की नो नो हेड हँड्स नो लेग्स नो जोरी पाहिजे का तुम्ही एक त्याचा आहे वाटल्या मला म्हणजे हात पाय काहीच नाही करतो तो गाडी चालवतो हे चालवतो डायव्हिंग करतो सगळंच करतो आणि चांगलं लेक्चर देतो आणि पाहिला असेल तुम्ही असेल तर हात पाय नसले सुद्धा काही करू शकतात गिरक केलं सारखी काम काहीच नव्हतं परंतु तिथे
तर आपण सुद्धा काहीतरी करू शकतो. आपलं आपल्यासाठीच करा, आपल्यासाठी धरते, आपल्या आवडण्यासाठी गौरव राहील आणि समाजामध्ये तुमचं नाव घेतलं जाईल आणि भरपूर पोटेन्शियल आहे. म्हणतात की अपॉर्च्युनिटी नाही, एन नंबर ऑफ अपॉर्च्युनिटी लागले. सरकारी नोकऱ्यांनी नाचल्या चालतं पण आम्ही काहीतरी करू शकतो, आमचा उद्योग करू शकतो किंवा काहीतरी संशोधन करून आम्ही पुढे जाऊ शकतो, काही करू शकत नाही. सो पण हे काम ठरवलं पाहिजे, जर तुम्ही जॉब करता तुम्ही पुढे जातात. सो विथ दिस वर्ड्स थँक्यू फॉर कॉलिंग.